गुड इव्हिनिंग ऑल ऑफ यू. गुड इव्हिनिंग ऑल ऑफ यू. माझा आवाज ऐकू येतोय सगळ्यांना? कमेंट करून सांगा. एव्हरीथिंग इज क्लिअर. माझा आवाज वगैरे येतोय का? कमेंट करून सांगा. माझा आवाज येतोय सगळ्यांना? माझा आवाज येतोय का सगळ्यांना? माझा आवाज येतोय सगळ्यांना? गुड इव्हिनिंग ऑल ऑफ यू. MJ शेख इंग्लिश अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपण सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इडियम्स आणि फ्रेजेस यातले PYQ सॉल्व्ह करणार आहोत. इडियम्स फ्रेजेस काय असतात, परीक्षेत त्याच्यावर आजपर्यंत कसे प्रश्न विचारलेले आहेत 16 ते 23 मध्ये, याची चर्चा आजच्या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. तर बघूयात आजचं लेक्चर. सगळं क्लिअर आहे? कमेंट करून सांगा. सगळं क्लिअर आहे का? कमेंट करून सांगा. येस, क्लिअर. एव्हरीथिंग इज क्लिअर. हां, एव्हरीथिंग इज क्लिअर. चला मग जास्त वेळ न लावता आपण लेक्चरला सुरुवात करूयात. ठीक आहे. कालचं लेक्चर रात्री 2 वाजता संपलं. कालचं लेक्चर रात्री 2 वाजता संपलं. मुलं होते 2 पर्यंत, मुलं लाईव्ह होते. ठीक आहे ना. ते लेक्चर सगळ्यांनी बघा. जे मेन्सला आहेत, राज्यसेवेला असतील, कंबाईन ग्रुप सीला असतील, डिपार्टमेंटल PSI ला असतील, डिपार्टमेंटल PSI प्रीला असतो इंग्लिश. लक्षात घ्या, जे मुलं म्हणजे त्या परीक्षेला असतील, आता ज्यांना इंग्लिश सब्जेक्ट आहे, आता परीक्षेत येणाऱ्या परीक्षेत 10 तारखेला डिपार्टमेंटल PSI, त्या विद्यार्थ्यांनी देखील तो बघावा. नंतर कंबाईन ग्रुप सी 17 डिसेंबरला आहे, त्यांनी तर अतिशय आवर्जून बघावा. आणि राज्यसेवेची आहे नेक्स्ट मंथमध्ये, त्यांनी देखील तो बघावा. ठीक आहे ना. सगळ्यांनी काय करा मित्रांनो, हां, सगळ्यांनी काय करा, तो लेक्चर बघा. सगळ्यांनी आवर्जून ते लेक्चर बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना त्याची लिंक शेअर करा, जेणेकरून जे विद्यार्थी मित्र परीक्षेला आहेत, जे गरीब विद्यार्थी आहेत, क्लास वगैरे लावू शकत नाहीत, हां, म्हणजे त्यांना देखील रिव्हिजन करण्यासाठी तो फायदा होईल. लक्षात घ्या. ठीक आहे ना. चला मग. येस येस, हो, ठीक आहे. तर आज आपण काय घेणार आहोत, चला सुरुवात करूया. आपण 1 मिनिटही न लावता आपण सुरुवात करूयात. आजचं लेक्चर आहे आपलं इडियम्स अँड फ्रेजेसवर. इडियम्स अँड फ्रेजेसवर आहे. 2 PYQ घेतोय आपण 2016 ते 23 मधले. प्रत्येकाने व्यवस्थित लक्ष ठेवून प्रत्येक प्रश्नाचं योग्य उत्तर द्यायचं आहे. लक्षात घ्या. नेक्स्ट, आपल्या ज्या बॅचेस चालू आहेत, वन विभाग परीक्षेची, जलसंपदा परीक्षेची आहे, ती एक बॅच चालू आहे, आणि दुसरी राज्य उत्पादन शुल्क, या दोन्ही बॅचेस चालू आहेत. अतिशय अल्प दरात आपण फीस ठेवलेली आहे, जेणेकरून गरीब मुलांना त्याचा फायदा होईल, हा उद्देश आहे. परत दुसरी बॅच आहे, ही PYQची बॅच आहे. याच्यामध्ये टोटल 50 पेपर्स आहेत. लक्षात घ्या, 16 ते 23 मधले. आपण 11 ते 23 सांगितलं होतं, पण ते नको जाऊ दे. 16 पासून 23 पर्यंत जो पॅटर्न आहे, आयोगाने वेगळं प्रश्न विचारण्याची पद्धती सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने ही बॅच देखील आहे. ही बॅच फक्त 599 रुपयाची आहे. लक्षात घ्या, याचा देखील तुम्ही फायदा घ्या. ठीक आहे. चला मग आता जरासाही वेळ न लावता आपण आपल्या याच्याकडे येऊयात. चला, पहिला क्वेश्चन आहे, रीड करा. पहिला क्वेश्चन काय आहे? फाइंड आउट द करेक्ट मीनिंग ऑफ द अंडरलाइन इडियम इन द गिवन सेंटेन्स. It is unfortunate that India has mostly been at loggerheads with all her neighbors. It is unfortunate that India has mostly been at loggerheads with all her neighbors. आता याच्यात बघा, अंडरलाइन इडियम कोणती आहे? ॲट लॉगरहेड्स आहे. ठीक आहे. मग त्याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. मग लॉगरहेड्सचा अर्थ काय होतो? लक्षात घ्या. ठीक आहे. टू बी इन गुड टर्म्स, चांगल्या स्थितीत असणे, नाही. टू इन्व्हाइट, आमंत्रण देणे, नाही. डुईंग बिझनेस ओनली, केवळ डोक्यात बिझनेस असणे, फक्त व्यवहारच करणे, असं नाही. डिसॲग्रिंग ऑर क्वारलिंग विथ, म्हणजे याचा आपण काय म्हणतो? लक्षात घ्या, हा त्याचा पर्याय येईल. डिसॲग्रिंग ऑर क्वारलिंग विथ, किंवा याचा अर्थ असा होतो, ॲट लॉगरहेड्सचा अर्थ काय होतो? लक्षात घ्या, त्याला आपण काय म्हणतो? इन व्हायलंट डिस्प्यूट. इन व्हायलंट डिस्प्यूट ऑर डिसॲग्रीमेंट आपण त्याला म्हणतो. कशाला? ॲट लॉगरहेड्स. मग त्याचं उत्तर काय येणार? त्याचं उत्तर येणार 4.
प्रश्न क्रमांक 1चं उत्तर काय आलं मित्रांनो 4. त्याला आपण काय म्हणतो भेद किंवा असहमती, मतभेद किंवा असहमती असं आपण त्याला म्हणतो. लक्षात आला पहिला क्वेश्चन. चला नेक्स्ट पुढे बघा. दुसरा क्वेश्चन रीड करा. कंप्लीट द फॉलोइंग इडियोमॅटिक एक्सप्रेशन विथ द करेक्ट ऑप्शन. वेल दॅट इज फाईन. वेल दॅट इज फाईन. Kettle of dash dash. I thought I was helping John, but he worked against me during the debate session. आता रिकाम्या जागी फिश येईल, सूप येईल, टी येईल की ब्रोथ येईल. या चारपैकी काय येईल सांगा. या चारपैकी काय येईल सांगा पटापट आन्सर. या चारपैकी काय येईल सांगा. या चारपैकी काय येईल तुमचं उत्तर सांगा. या चारपैकी काय येईल. मोठा करतोय आपण, काय नाही दिसतंय व्यवस्थित. याला करूयात थोडंसं मोठा. तुम्ही जरा, मी पण इथून झूम करतोय, आणखी मी जास्त झूम केलं तर ते बाहेर जाईल, लक्षात घ्या. ठीक आहे. हां इथपर्यंत ठीक आहे. परत ठीक आहे. चला काय उत्तर येईल मग याचं. आता आपण काय म्हणतो केटल ऑफ फिश. केटल ऑफ फिशचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. केटल ऑफ फिश. तिथं रिकाम्या जागी काय येणार, तिथे रिकाम्या जागी येणार केटल ऑफ फिश येणार, लक्षात घ्या. केटल ऑफ फिशचा अर्थ काय होतो त्याला अन ऑकवर्ड किंवा डिफिकल्ट सिच्युएशन. अन ऑकवर्ड और डिफिकल्ट सिच्युएशन, लक्षात घ्या. डिफिकल्ट और सिच्युएशन. थोडक्यात त्याला आपण बॅड सिच्युएशन असं देखील म्हणत असतो. ऑकवर्ड सिच्युएशन किंवा बॅड सिच्युएशन असं देखील त्याला आपण म्हणत असतो. किंवा संपूर्ण विचका, फजिती करून टाकणे, संपूर्ण गोंधळ करून टाकणे किंवा स्कॅटर असं देखील आपण त्याला म्हणत असतो. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो वाईट परिस्थिती. त्याला आपण काय म्हणतो वाईट परिस्थिती. मग याचं उत्तर काय येणार मित्रांनो. याचं उत्तर येणार 1. क्लिअर. चलो नेक्स्ट. याचं उत्तर काय आलं 1 आलं. नेक्स्ट पुढे बघा. Identify the idiom that means to accept the consequences of one's actions. आता इथं लक्षात घ्या. टू ऍक्सेप्ट द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ वन्स ॲक्शन्स म्हणजे एखाद्या कृतीचे परिणामाला समोर जाणे किंवा एखादी गोष्ट सहन करणे. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो लक्षात घ्या. म्हणजे धैर्याने तोंड देणे वगैरे. टू ऍक्सेप्ट द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ वन्स ॲक्शन्स, एखाद्याच्या कृतीला धैर्याने तोंड देणे, याला आपण काय म्हणतो. आता याच्यामध्ये 3-4 गोष्टी येतात. म्हणजे आपल्यावर होणारी जी टीका आहे ती निमूटपणे सहन करणे किंवा अडचणींना धैर्याने तोंड देणे असा त्याचा अर्थ आहे. मग बघूया त्याच्यामध्ये. पहिलं दिलंय कट कॉर्नर्स. कट कॉर्नर्स मीन्स व्हॉट. कट कॉर्नर्स म्हणजे काय. एखादी गोष्ट, कट कॉर्नर्स म्हणजे एखादी गोष्ट निष्काळजीपणे हाताळणे. टू डू अन ॲक्टिव्हिटी विदाउट स्किलफुली, लक्षात घ्या. म्हणजे निष्काळजीपणे एखादी गोष्ट हाताळणे. टेक द बुल बाय द हॉर्न्स याचाही अर्थ काय होतो अडचणींना धैर्याने तोंड देणे. पण याचं उत्तर हे नाही आहे. इथं फक्त टू फेस द कॉन्सिक्वेन्सेस ओनली असं आहे. विथ डेअरिंग ऑर करेज असा याचा अर्थ आहे. फेस द म्युझिक. फेस द म्युझिकचा अर्थ काय असतो. फेस द म्युझिकचा अर्थ होतो स्वतःच्या कृतीबाबत. इथं काय म्हटलंय वन्स ॲक्शन म्हटलंय. वन्स ॲक्शन म्हटलंय. स्वतःच्या कृतीबाबत होणारी टीका निमूटपणे सहन करणे किंवा अडचणींना धैर्याने तोंड देणे याला आपण म्हणतो फेस द म्युझिक. म्हणजे हे जे आहे टू ॲक्सेप्ट द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ वन्स ॲक्शन म्हणजे आपल्यावर होणारी टीका, आपल्या कृतीवर होणारी टीका निमूटपणे सहन करणे किंवा अडचणींना धैर्याने तोंड देणे. यासाठी याचा पर्याय येईल 3. आणि हा जो चौथा पर्याय गो टू एक्स्ट्रा माईल याचा अर्थ काय होतो एखाद्याला मदत करण्यासाठी एक विशेष शर्थीचे प्रयत्न करणे असा त्याचा अर्थ होतो. मग प्रश्न क्रमांक 3चं उत्तर काय आलं मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर काय आलं 3 आलं. क्लिअर. एनी डाऊट. चला क्लिअर. एनी डाऊट. काही डाऊट असतील तर सांगा रे पोरांनो. ठीक आहे. चलो नेक्स्ट पुढे. द हजबंड अँड द वाईफ नेक्स्ट डोअर हॅव कॅट अँड डॉग्स एक्झिस्टन्स. कॅट अँड डॉग्स एक्झिस्टन्स याला आपण काय म्हणतो. द इडियम कॅट अँड डॉग एक्झिस्टन्स युज्ड इन द सेंटेन्स अबोव मीन्स म्हणजे वरील वाक्यात जे कॅट अँड डॉग एक्झिस्टन्स वापरलं आहे त्याचा अर्थ काय होतो. त्याला आपण काय म्हणतो म्हणजे द हजबंड अँड वाईफ नेक्स्ट डोअर म्हणजे शेजारील पती पत्नी त्यांचं जीवन कसं आहे म्हणजे नेहमी भांडत असतात, सतत
कुरबुरी त्यांची चालूच असते, म्हणजे दे आर नॉट लिडिंग द हॅपी मॅरिड लाईफ, म्हणजेच काय त्यांच्या जीवनात काय आहे, नेहमी सतत भांडणं आहेत, कुरबुरी आहे. त्याला आपण एनिमल एक्झिस्टन्स म्हणणार का, नाही. अनकल्चर्ड लाईफ म्हणणार का, नाही. त्याला आपण काय म्हणणार, प्रिपेच्युअल क्वारलिंग, म्हणजे ऑलवेज क्वारलिंग, अ कॉज ऑफ डिस्प्यूट, किंवा आपण कंप्लेंट, और त्याला आपण काय म्हणतो, हॉस्टाईल फिलिंग, एकमेकाचा आदर न असणे, म्हणजे एकमेकांचं हुन्नस ठेवणे, अशा अर्थाने परपेच्युअल क्वारलिंग असतं, म्हणजे ऑर कॉन्स्टंट क्वारलिंग असं होत असतं, थोड्या थोड्या गोष्टीवरून झगडे होत असतात, भांडणं होत असतात, त्याला आपण काय म्हणतो, परपेच्युअल क्वारलिंग असं म्हणतो. आणि पुढे निग्लिजिबल एक्झिस्टन्स हे नाही येणार. मग प्रश्न क्रमांक 4चं उत्तर काय आलं मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4चं उत्तर आलं 3. चलो नेक्स्ट, पुढे, फॉर ऑल हिज प्रीडिकॅमेंट्स हिज फ्रेंड्स प्रॉमिस हिम हेल्प. प्रीडिकॅमेंट्स म्हणजे येणाऱ्या असंख्य अडचणी, असं त्याचा अर्थ असतो, वाईट काळ. हिज फ्रेंड्स प्रॉमिस हिम हेल्प अँड इट वॉज शुअरली अ सिल्वर लायनिंग इन डार्क क्लाउड. तुम्ही मराठीत असं ऐकलं असेल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषक काल, म्हणजे प्रत्येक संकटानंतर एक चांगली सोनेरी पाठ येत असते, प्रत्येक अडचणीनंतर माणसाला संधी येत असते, असं जे आपण म्हणत असतो, असा याचा अर्थ आहे. कोणाचा, अ सिल्वर लायनिंग इन अ डार्क क्लाउड. मग काय बघा, म्हणजेच एक आशेचा किरण आपण त्याला म्हणत असतो, लक्षात घ्या. अ प्रॉफिटेबल ॲग्रीमेंट, फायदेशीर करार, नाही. द लास्ट अपॉर्च्युनिटी, शेवटची संधी, नाही. प्लेन डिनिंग, सरळ व्यवहार, नाही. त्याला आपण काय म्हणतो, रे ऑफ होप, म्हणजे आशेचा किरण, म्हणजे आपल्याला माहीत असतं की प्रत्येक म्हणजे दुःखानंतर सुख येत असतं, अशी जी अपेक्षा असते त्याला रे ऑफ होप असं म्हणतात. आशेचा किरण, आपल्या जीवनात काहीतरी चांगलं येईल या अर्थाने त्याचा वापर होतो. क्लिअर. चलो नेक्स्ट, पुढे. ही इज क्वाईट ॲट होम इन इंग्लिश. आता ह्या फ्रेजचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. ही इज क्वाईट, चला सांगा बरं. आता मला तुमच्याकडून याचं उत्तर हवं आहे, मला तुमच्याकडून याचं उत्तर हवं आहे. ठीक आहे, चला. आता याच्यात बघा, चला उत्तर द्या पटापट. याच्यात बहुतेक विद्यार्थी आहेत, जॉईंट आहेत. ठीक आहे, चला. शंकर द्या पटापट उत्तर द्या, वर्षा मॅडम द्या, मयूर द्या उत्तर द्या पटापट. काय उत्तर येईल याचं, काय येईल याचं उत्तर. आता बघा, आता याच्यात बघा, ॲट होम. आता जर वाक्याचा संदर्भ बघितला, वाक्याच्या संदर्भावरून आपल्याला उत्तर शोधायचं असतं, त्याचा काय अर्थ होत असतो हे महत्वाचं नाहीये. ठीक आहे. आता इथे बघा, आयडेंटिफाय द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन वर्ड. ॲट होम, ॲट क्वाईट ॲट होम असं आपल्याला म्हणायचं आहे. फ्लुएंट, आता आपण असं म्हणू का, ही इज फ्लुएंट इन इंग्लिश, असं आपण एक जनरली म्हणतो, म्हणजे तो जेव्हा अस्खलितपणे इंग्लिश बोलत असेल तेव्हा. ते तिथं नाहीये. कॉम्पिटंट, कॉम्पिटंट म्हणजे काय, विशेष कौशल्य असणे, टू हॅव ॲबिलिटी टू डू समथिंग. कॉम्पिटंट म्हणजे सक्षम, म्हणजे तो एबल आहे, हे आपण त्याला म्हणू शकतो. आता याच्यात बघा, आता खरं तर या म्हणीचा अर्थ काय माहिती आहे का, या फील ऑफ कम्फर्ट, म्हणजे फुल ऑफ कम्फर्ट, म्हणजे काय, खरा अर्थ याचा असा पण येतो, पण ह्या वाक्याच्या संदर्भावरून तो इंग्लिशमध्ये कसा आहे, सक्षम आहे, कॉम्पिटंट आहे, विशेष कौशल्य त्याच्याकडे आहे, असं अर्थ आहे त्याचा. आणि त्याच अनुषंगाने याचं उत्तर काय येणार, मग कॉम्पिटंट येणार, या गोष्टी येणार नाहीत, लक्षात घ्या. ठीक आहे. ॲट होम म्हणजे इन टू बी कम्फर्टेबल सिच्युएशन, असा देखील त्याचा अर्थ येतो. लक्षात घ्या, वाक्याच्या अर्थानुसार काय येणार, वाक्याच्या अर्थानुसार काय येणार, कॉम्पिटंट असं त्याचं उत्तर येणार. ठीक आहे, येस. मग काय उत्तर आलं त्याचं, 6चं उत्तर आलं 2. नेक्स्ट, पुढे बघा. He refused the proposal of his marriage point blank. Point blank, इथे point blank चा अर्थ लक्षात घ्या, म्हणजे तिने स्पष्टपणे नकार दिला, म्हणजेच काय केलं, ते प्रपोजल धुडकावून लावलं, म्हणजे कोणतीही गोष्ट न लपवता सरळ त्याला काय केलं, नाही म्हणून दिलं सरळ, असा त्याचा अर्थ आहे. आता इथे बघा, शी रिफ्यूज द प्रपोजल ऑफ हिज मॅरेज पॉइंट ब्लॅक. आयडेंटिफाय द करेक्ट मिनिंग ऑफ द इडियम अंडरलाइन. आता त्याचं पॉइंट ब्लॅकचा अर्थ काय होतो सांगा, पॉइंट ब्लॅकचा अर्थ काय होतो सांगा, काय होईल सांगा. चला बघा, स्ट्रॉंगली होईल का, नाही होणार. कोल्डली होईल का, कोल्डलीचा अर्थ इथे इमोशनलेस असा आहे बरं का, लक्षात घ्या. इमोशनलेस, डायरेक्टली म्हणजे स्पष्टपणे, त्याला आपण काय म्हणतो,
पॉइंट ब्लँक मीन्स डायरेक्टली और स्ट्रेट एखाद्या गोष्टीला काय करणे, काय म्हणणे, स्पष्टपणे बोल, कोणतीही गोष्ट न लपवता स्पष्टपणे बोलणे. म्हणजेच काय केलं त्यांनी, म्हणजे तिच्या लग्नाचा जो प्रस्ताव होता तिने ते धुडकावून लावला, काय प्रत्यक्ष धुडकावून लावला असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे सरळ तिने काय केलं, त्याला नाही म्हटलं असा त्याचा अर्थ आहे. लक्षात आलं. बोल्डली म्हणजे करेजली होणार नाही, लक्षात घ्या. मग प्रश्न क्रमांक 7चं उत्तर काय आलं, 3 आलं. प्रश्न क्रमांक 7चं उत्तर काय आलं, 3 आलं. ठीक आहे, चला लक्ष द्या. ओके, नेक्स्ट पुढचा क्वेश्चन बघा. चला मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचतोय, काही हरकत नाहीये, पटापट पुढे बघा. Once he came back to work, productivity improved in leaps and bounds. Leaps and bounds. Leaps and bounds म्हणजे काय, म्हणजे आता लक्षात घ्या, लिप्स अँड बाउंड्सचा अर्थ होतो अतिवेगाने प्रगती करणे. अतिवेगाने प्रगती करणे, झपाट्याने वाढ किंवा प्रगती होणे असा त्याचा अर्थ आहे. मग झपाट्याने यासाठी कोणता येथे ॲडवर्ब वापरलं जाईल, बरोबर बघा. म्हणजे त्या अर्थाचं त्या इडियमला ॲडवर्ब दिलेले आहेत, कारण LY ऑप्शन्स आहेत. आपण ॲडवर्ब नाही शिकत आहोत, इडियम फ्रेजेस शिकत आहोत, लक्षात घ्या. मग रॅपिडली येईल का, येस रॅपिडली येईल. स्लोली येणार नाही, स्टेडीली येणार नाही, इझिली येणार नाही. मग याचं उत्तर काय येईल, रॅपिडली. आफ्टर इंडिपेंडन्स इंडिया प्रोग्रेस लिप्स अँड बाउंड्स, असं एक्झाम्पल आहे त्याचं, लक्षात घ्या. म्हणजे स्वातंत्र्यानंतर भारताने खूप झपाट्याने प्रगती केली असा त्या वाक्याचा अर्थ आहे. लिप्स अँड बाउंड्स मीन्स रॅपिडली, व्हेरी फास्ट असा त्याचा अर्थ आहे. क्लिअर. चलो, एनी डाऊट, काही डाऊट आहे का मित्रांनो, काही डाऊट आहे का, काही डाऊट आहे का, चलो मला सांगत चला. ठीक आहे, काही डाऊट आहे का, येस. चलो नेक्स्ट पुढे बघा. शी कास्ट असाइड ऑल शेम अँड इलोप्ड विथ हर बॉयफ्रेंड. इलोप विथ हर बॉयफ्रेंड म्हणजे बघा, शी कास्ट असाइड ऑल शेम म्हणजे काय, कास्ट असाइड म्हणजे काय, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या गोष्टीचा स्वीकार न करणे, नाकारणे असा त्याचा अर्थ आहे. शी कास्ट असाइड ऑल शेम म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीचा, म्हणजे तिने सगळी लज्जा बाजूला ठेवली आणि काहीही विचार न, मागचा पुढचा विचार न करता तिच्या बॉयफ्रेंड सोबत लग्न करण्यासाठी पळून गेली. इलोपचा अर्थ होतो लग्न करण्यासाठी घरून पळून जाणे. इलोपचा अर्थ काय होतो, लग्न करण्यासाठी घरून पळून जाणे. ठीक आहे, लक्षात घ्या, हा शब्द लक्षात ठेवा. ठीक आहे, पळून जाणे, पळून जाण्यासाठी खूप शब्द आहेत. बँटर आहे बरोबर आहे. बँटर म्हणजे काय, थट्टा करून पळून जाणे, लक्षात घ्या, म्हणजे चिडवून थट्टा करून पळून जाणे. ठीक आहे. फ्ली म्हणजे पोबारा करणे, हा देखील त्याच्यातच येतो, पळून जाणे. रन अवे लक्षात घ्या, म्हणजे पळून जाणे, एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणे, लक्षात घ्या. रन अवेज, त्याला आपण अबस्कॉन्डर असं देखील म्हणतो, लक्षात घ्या. हे शब्द नेहमी लक्षात ठेवा, सगळे आपल्याला सगळे कामात येतील, लक्षात घ्या. ठीक. मग काय येणार याचं उत्तर, निग्लेक्टेड येणार का, नाही. काय येणार, मग काय येणार, याचं उत्तर येणार रिजेक्टेड. काय येणार याचं उत्तर, रिजेक्टेड येणार, लक्षात घ्या. ठीक आहे. फॉरगॉट नाही येणार, टॉलरेटेड नाही येणार, लक्षात घ्या. क्लिअर. हां, नेक्स्ट पुढे बघा. फ्रेझल वर्बचा क्वेश्चन आहे हा. फ्रेझल वर्बचा क्वेश्चन आहे, याच्यात आला. आपण फ्रेझल वर्ब सेपरेट घेणार आहोत, लक्षात घ्या. याच्यात झाला असं टाईप, द रॅली डॅश डॅश सक्सेसफुली चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू कंप्लीट द सेंटेन्स मिनिंगफुली. सांगा बरं काय गेलं याचं उत्तर. आता पास ऑफचा अर्थ काय होतो बघा. पास ऑफचा अर्थ काय होतो, एखादी गोष्ट सक्सेसफुली पार पडणे, त्याला आपण पास ऑफ असं म्हणतो. हा, हॅपन, और त्याला आपण काय म्हणतो, ऑकर, किंवा फिनिश सक्सेसफुली असा त्याचा अर्थ होतो, किंवा कंप्लीट सक्सेसफुली असा त्याचा अर्थ होतो. कंप्लीट सक्सेसफुली असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. पास ऑन म्हणजे काय, पास ऑनचा आपण काय म्हणतो, पास ऑन आपण कोणाला म्हणतो, पास ऑन टू गिव्ह समथिंग टू समवन, म्हणजे एखादी गोष्ट त्यालाच देणे ज्याच्याकडून ती आपण घेतली आहे, एखादी गोष्ट किंवा संदेश, माहिती वगैरे त्याच्यापर्यंत पोहोचणे असा त्याचा अर्थ होतो, पास ऑन. आणि पास अवेचा अर्थ होतो टू डाय. आपण निर्वतने शब्द वापरतो ना बघा, निर्वतने, मरण पावणे,
त्यासाठी आपण वापरतो. आणि पास ओव्हर म्हणजे काय? पास ओव्हरचा अर्थ होतो बायपास किंवा एखाद्याला टाळून किंवा दुर्लक्ष करून त्याच्याकडे दुर्लक्ष करून जाणे. ठीक आहे, त्याला आपण पास ओव्हरला काय म्हणतो? बायपास असंही देखील म्हणतो किंवा टू इग्नोर समवन असा त्याचा अर्थ होतो. हे येणार नाही. आता याच्यात लक्षात घ्या, हा येणार नाही, हा येणार नाही, हा येणार नाही, काय येणार मग? 1 नंबरचं येईल. 1 नंबरचं त्याचं उत्तर येणार. क्लिअर? चल नेक्स्ट, पुढचा प्रश्न बघा. चूज द करेक्ट ऑप्शन फ्रॉम दोज गिवन बिलो विच मीन्स द इडियम अंडरलाइन इन द सेंटेन्स. द फेमस इंडस्ट्रियलिस्ट spent his time playing cats and mouse with the tax authorities. ऑलरेडी इथं लिहून ठेवलंय. क्वेश्चन हा कॅन्सल झालाय. का कॅन्सल झालाय आपण एक्सप्लेन करूयात. टू ॲडमायर म्हणजे स्तुती करणे. आपल्याला आता प्लेइंग कॅट्स अँड माऊसचा अर्थ काय मध्ये? नेहमी गोंधळात ठेवणे असा त्याचा अर्थ आहे. कन्फ्यूज करून ठेवणे असा त्याचा अर्थ आहे. टू ॲडमायर म्हणजे प्रशंसा करणे. टू कन्फ्यूज, टू परप्लेक्स, प्रिटेंड म्हणजे सोंग करणे. नाही, हे 2 उत्तरं त्याची येतात. हे 2 त्याची उत्तरं येतात आणि पर्याय असा काही दिलेला नाही 2 याचा. म्हणून आता ज्यावेळेस पहिली की आली होती आयोगाने याचं उत्तर कन्फ्यूज दिलं होतं. हे शुअर शॉट कॅन्सल होणार होतं. कन्फ्यूज आणि परप्लेक्स हे काय? बिल्डर, कन्फ्यूज, परप्लेक्स्ड हे समानार्थी शब्द आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, मग हा प्रश्न कॅन्सल्ड. ठीक आहे, ठीक आहे. चलो नेक्स्ट, पुढचा प्रश्न वाचा. चूज द करेक्ट इडियम फॉर द अंडरलाइन वर्ड्स इन द सेंटेन्स. डू नॉट पिक अप क्वारल अदरवाइज यू विल हॅव टू ॲक्सेप्ट ह्युमिलिएशन. ॲक्सेप्ट ह्युमिलिएशन. पिकअप क्वारल म्हणजे भांडण उकरून काढू नको, अन्यथा तुला अपमान सहन करावा लागेल, असा ते वाक्याचा अर्थ आहे. अपमान सहन करणे याच्यासाठी काय म्हणतो आपण? लक्षात घ्या. आता इथे बघा, ॲन ॲपल पाय. ॲन ॲपल पाय हे काय असतं? ॲन ॲपल पाय ऑर्डर म्हणजे सिस्टमॅटिकली क्रम असतो. ॲन ॲपल पाय म्हणजे ॲन ॲपल पाय हे खाद्यपदार्थ आहे. फळांचा गर घालून तयार केलेली पोळी, त्याला पण आपण ॲन ॲपल पाय असं म्हणतो. बेरी पाईज आपण तोच प्रकार आहे, म्हणजे हा येणार नाही, हा येणार नाही. इट अ हंबल पाय. इट अ हंबल पायचाच अर्थ काय होतो? ॲक्सेप्ट ह्युमिलिएशन. ठीक आहे, ह्युमिलिएशन म्हणजेच इन्सल्ट, ॲक्सेप्ट करणे असं त्याला आपण म्हणतो. मग याचंच काय येणार? इट हंबल पाय म्हणजेच काय? अपमान सहन करणे असा त्याचा अर्थ होतो. मग हा येणार नाही, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 12चं उत्तर काय आलं? 3 आलं. ठीक आहे, तेच असतं सगळं काही. असं खा किंवा असं खा, तेच आहे, दुसरं काही नाही आहे. सरळ विचारण्यापेक्षा या पद्धतीत विचारलंय. ठीक आहे, लक्षात घ्या. नेक्स्ट, पुढचं बघा. काही डाऊट आहे का पोरांनो? काही डाऊट असेल तर विचारा. इन अ ब्राउन स्टडी. इन अ ब्राउन स्टडी. आता इथे बघा, आयडेंटिफाय द अल्टरनेटिव्ह विच इज ऑड इन मिनिंग ऑफ द अबोव. लॉस्ट इन थॉट. लॉस्ट इन थॉट म्हणजे विचारात मग्न असणे, पुढे काय होईल याबाबत दुसऱ्याकडे लक्ष न देता त्याच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करणे. इन अ डे ड्रीम हा पण त्याचा अर्थ आहे. इन अ रेवरी हा देखील त्याचा अर्थ आहे. फक्त त्याचा अर्थ काय? डेलिबरेशन हा नाही आहे. त्याचा अर्थ काय? तर आपल्याला काय विचारलंय? ऑड इन मिनिंग विचारलंय बरं का, लक्षात घ्या. काय विचारलंय? ऑड इन मिनिंग विचारलंय. ठीक आहे. इन डेलिबरेशन म्हणजे काय? ॲब्सॉर्ब्ड इन वन्स थॉट, डिस्कशन ऑर थिंकिंग अबाउट समथिंग इन डिटेल. एखाद्या गोष्टीमध्ये गुंतून जाणे, याच्यामध्ये पुढील प्लॅन वगैरे काही नसतात, लक्षात घ्या. त्याला सखोल चर्चा, विचार विनिमय असं आपण याला म्हणतो. कशाला? इन डेलिबरेशनला. मग हे त्याचं उत्तर येईल मित्रांनो. ठीक आहे, हे त्याचं उत्तर येईल. मग खरं उत्तर कोणतं येणार? ऑड विचारलंय आपल्याला, खरं उत्तर काय येणार त्याचं? हे 3 त्याचे अर्थ आहेत. कोणाचे?
आलं? आलं, सुरू झालं. चला, सुरू झालंय ना? चलो, चला, ठीक आहे. हे आलं मग लक्षात. पुढचं बघा, पुढचं बघा. क्लिअर झालं हे? चला पुढचं बघा प्रश्न. fill in the blank. the dash dash calling the dash dash black. आता याचा अर्थ काय बघा. the dash dash calling the dash dash black. ठीक आहे. आता येते सगळं व्यवस्थित. हां, येस येस, क्लिअर ना? चलो चलो नेक्स्ट टाइम. लक्षात आलं? आता आपण म्हणतो ना, आता ही एक म्हण आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपण मराठीत आपल्या बोली भाषेतील म्हण आहे, नाव ठेवू दुसऱ्याला आणि शेंबूड आपल्या नाकाला, असं आपण म्हणतो ना, ही म्हण आहे. लक्षात घ्या. म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांनी, अतिशय हुशार लोकांनी तयार केलेली ही म्हण आहे. ते खरंच हुशार होते. आपले आजी आजोबा तुम्ही बघा, ते खरंच ते सांगायचे ना त्या गोष्ट, म्हणजे ते हे म्हणजे काय आहे, केटल म्हणजे चहाची केटली, ती काळीच आहे आणि ती कोणाला म्हणते, ते भांड्याला नाव ठेवते. द पॉट कॉलिंग द केटल ब्लॅक. म्हणजे जो भांडं आहे ज्याच्यावर तो आहे त्याला केटलीला नाव ठेवतोय. म्हणजेच काय, नाव ठेवू दुसऱ्याला शेंबूड आपल्या नाकाला, या अर्थाने ते आपण वापरतो. मग याचं उत्तर काय येईल? याचं उत्तर येणार 2. लक्षात घ्या. याचं उत्तर काय येणार? याचं उत्तर येणार 2. क्लिअर? हा प्रश्न कळला तुम्हाला? प्रश्न कळला? क्लिअर. नेक्स्ट. आयडेंटिफाय द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन इडियम इन द सेंटेन्स हर मदर वॉज अप अँड अबाउट 2 weeks आफ्टर द ऑपरेशन. आता अप अँड अबाउट वाक्याचा अर्थ लक्षात घेत चला. तुम्ही फक्त इडियम नका बघू. हर मदर वॉज अप अँड अबाउट 2 weeks आफ्टर द ऑपरेशन. म्हणजे शस्त्रक्रियेच्या 2 आठवड्यानंतर तिची आई काय होती? व्यवस्थित स्थितीत होती, असा त्याचा अर्थ आहे. मग याच्यात काय येणार? ऑन द बेड येणार का? म्हणजे बेडलाच खिळून होती, अंथरुणाला खिळून होती? नाही. ऑन द मेडिसिन, गोळ्यांवर जगत होती, औषधांवर जगत होती? नाही. ऑन वन्स फीट म्हणजेच काय? ऑन वन्स फीट म्हणजे शी रिकवर्ड फुल्ली. शी रिकवर्ड फुल्ली. शी रिकवर्ड फुल्ली, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे ती पूर्णपणे बरी झाली होती, असा त्याचा अर्थ आहे. हे येणार. ठीक आहे, हे त्याचं येणार. हे कुठे मग? सी कुठे आहे? सी कुठे आहे? म्हणजे दुखापतीतून, आजारातून बरे होऊन ती स्वतःच्या पायावर उभी राहिली होती, असा त्याचा अर्थ आहे. हे कुठे आहे? सी कुठं आहे? सी आहे 4 मध्ये. 4 म्हणजे याचं उत्तर काय आलं? याचं उत्तर आलं 4. क्लिअर? क्लिअर? चलो नेक्स्ट. पुढे प्रश्न क्रमांक 16 बघा. अ गुड एजन्सी विल वीड आउट दोज अनसुटेबल कॅन्डिडेट्स. वीड आउट. आता बघा, वीड आउट, जे शेतकऱ्यांची मुलं असतील त्यांना वीड हा शब्द माहीत असतो. वीड म्हणजे काय? लक्षात घ्या. वीड म्हणजे काय? वीडला आपण म्हणतो अनवॉन्टेड ग्रास. शेतातलं तण असतं ना, त्याला आपण काय म्हणतो? अनवॉन्टेड ग्रास असं म्हणतो. शेतातील तण म्हणतो आपण, निंदतो, खुरपतो वगैरे, ते अनवॉन्टेड ग्रास असतो तो. म्हणजे वीड आउट म्हणजेच काय? काढून टाकणे, असा त्याचा अर्थ आहे. आपण ठेवतो का तो तण वगैरे? आपण ठेवतो का? नाही. म्हणजे काढून टाकणे अशा अर्थाने. मग सांगा तुमचं उत्तर काय येईल? ब्लॉक येणार नाही, सेगमेंट येणार नाही, एलिमिनेट म्हणजे काढून टाकणे. लक्षात घ्या. ठीक आहे. रिफ्रेश येणार नाही. मग या प्रश्नाचं उत्तर काय आलं? 3 आलं. लक्षात घ्या. या प्रश्नाचं उत्तर काय आलं? 3 आलं. क्लिअर? चलो नेक्स्ट. जास्त वेळ न दवडता पटापट घेऊयात, कारण हे भरपूर आहेत. ठीक आहे. 125 पर्यंत आहेत. 2 पार्टमध्ये घेऊ. आज एक पार्ट घेऊ, उद्या एक पार्ट घेऊ. ठीक आहे ना? नेक्स्ट. पुढे बघा. चूज द करेक्ट फ्रेज फॉर अन एक्सप्रेशन an indication that something bad or difficult is about to happen. इथं बघा, bad or difficult is about to happen. आता याला आपण काय म्हणतो? द लाईन ऑन द palm. द लाईन ऑन द palm चा अर्थ म्हणजे काय असतं? लक्षात घ्या. याचा अर्थ काय असतो? म्हणजे भविष्य वगैरे सांगण्याचा त्याचा अर्थ असतो. हे येणार नाही. द रायटिंग ऑन द वॉल म्हणजे काय? द रायटिंग ऑन द वॉल म्हणजे अशी स्थिती, भविष्यात पुढे काय घडणार आहे, म्हणजे भविष्यातील होणाऱ्या सुखद किंवा कटू घटनांबद्दल भाकीत करणे, असा त्याचा अर्थ आहे. रायटिंग ऑन द वॉल म्हणजे भविष्यातील सुखद किंवा दुःखद घटनांबद्दल
भाकीत करणे त्याला आपण काय म्हणतो, द रायटिंग ऑन द वॉल. ठीक आहे. आता द रायटिंग ऑन द नोटबुक, अ सिल्वर लायनिंग. सिल्वर लायनिंग आत्ताच घेतला आपण, त्याचा अर्थ काय, सिल्वर लायनिंग. सिल्वर लायनिंग आपण काय म्हणतो, म्हणजे सिल्वर लायनिंग म्हणजे रे ऑफ होप असं आपण म्हणत असतो, लक्षात घ्या. ठीक आहे. मग याचं उत्तर काय आहे ना, याचं उत्तर येणार 2. ठीक. नेक्स्ट पुढे बघा. Find out the exact meaning of the underlined idiom in the given sentence. Most of her friends avoid talking to her as she is constantly blowing her own trumpet. Blowing her own trumpet म्हणजे काय, नेहमी स्वतःचीच बडाई मारत राहणे, स्वतःबद्दलच बोलत राहणे, स्वतःचीच टिमकी वाजवणे. म्हणजे अहंकाराने आपण काय मारतो, फुशारकी मारतो, बडाई मारतो, त्यालाच ब्लो वन्स ओन ट्रम्पेट अशी ती म्हण आहे. मग काय आपलं हे येते, इडियम आहे. मग काय येणार, टू फॉरगेट पास्ट एनिमिटी, याला बरी द हॅचेट म्हणतात. फॉरगेट पास्ट क्वारल हे येणार नाही. टू पुट इन ऑल पॉसिबल एफर्ट्स नाही येणार. टू बी व्हेरी बिझी नाही येणार. टू बोस्ट अबाउट सेल्फ, मग स्वतःबद्दल काय करणे, स्वतःबद्दल खूप बढाई मारणे, हुशारकी मारणे, स्वतःचीच टिमकी वाजवणे येईल. क्लिअर. प्रश्न क्रमांक 18चं उत्तर काय आलं मित्रांनो, 4. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 19 बघा. शी गेव हर हँड टू अ गुड लुकिंग यंग सेलर. टू गेव हर हँड, आता शी गेव हर हँड, आता याचा अर्थ काय बघा, गुड लुकिंग म्हणजे सुंदर, हँडसम, यंग सेलर तरुण दर्यावर्दी सेलर. ठीक आहे. म्हणजे तिने हात दिला, याचा अर्थ काय, म्हणजे काय अर्थ आहे, मॅरी, बिहेव ॲरोगंटली, सरेंडर, पास फ्रॉम द ओनरशिप ऑफ वन्स पर्सन टू दॅट अनदर, म्हणजे एकाची मालकी दुसऱ्याला सोपवणे, हा नाही आहे. सरेंडर पण नाही. बिहेव ॲरोगंटली उद्धटपणे वागणे नाही. हात देणे म्हणजेच काय, मॅरी असं त्याचा अर्थ येईल. काय, मॅरी, द ॲक्ट ऑफ मॅरिंग म्हणजेच विवाह करणे. क्लिअर. चलो नेक्स्ट पुढे बघा. I always see eye to eye with my sister. Eye to eye means to agree the opinion of others easily without taking any objection. That is called see eye to eye. ठीक आहे. बघा मग, स्टेअर ॲट म्हणजे टक लावून पाहणे नाही. सी क्लोजली जवळून पाहणे नाही. सपोर्ट हेल्प करणे नाही. ॲग्री विथ कशामध्ये आहे, डी मध्ये आहे. मग डी कुठं आहे, डी आहे 3 मध्ये. मग याचं उत्तर काय आलं, याचं उत्तर आलं 3. याचं उत्तर काय आलं, 3 आलं. क्लिअर. चल नेक्स्ट. चला काही डाऊट आहे का रे पोरांनो, काही डाऊट असेल तर विचारा. नेक्स्ट पुढे बघा. ही नोज हाऊ टू ब्रेक इन हॉर्सेस. आता बघा, आता ब्रेक इनचा अर्थ घर तोडणे, मोडणे, फोडणे असं पण होतो. ब्रेक इनचा अर्थ शिस्त लावणे असा देखील होतो. डिसिप्लिन वगैरे असा देखील होतो. कंट्रोल करणे असा देखील होतो. बरोबर, लक्षात घ्या. आता बघा याच्यामध्ये, आता स्टॉप, कंट्रोल, डिसिप्लिन, होल्ड बाय फोर्स, म्हणजे याच्यात ब्रेक इनचा अर्थ काय दिलाय, डिसिप्लिन दिलाय. लक्षात घ्या, काय दिलाय, डिसिप्लिन दिलाय. लक्षात घ्या, डिसिप्लिन. मग डिसिप्लिन कुठे, सी कुठे आहे, सी आहे 2 मध्ये. मग याचं उत्तर काय आलं, 2 आलं. लक्षात घ्या. ठीक आहे. येस. पुढे. चूज द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन्ड इडियम इन द सेंटेन्स. आय एम स्ट्रेट फॉरवर्ड मॅन. मी सरळ माणूस आहे. आय डू नॉट बिलीव्ह इन डबल डिलिंग, म्हणजे मी अशा दुहेरी व्यवहारावर लक्ष केंद्रित करत नाही. म्हणजे अशा लबाडवर, फसवणुकीच्या गोष्टीवर मी लक्ष देत नाही, असा त्याचा अर्थ आहे. तर डबल डिलिंग म्हणजे काय, डबल डिलिंग म्हणजे डबल बिझनेस होतो का, दुहेरी व्यापार नाही. डिसिव्ह आपण म्हणतो ना, डिसेप्शन म्हणजे डिसेप्शन है ना, त्याला आपण डिसऑनेस्टी म्हणतो. लक्षात घ्या, हे सगळे शब्द लक्षात घ्या, तुम्हाला परीक्षेत कामात येतील. कनिंगनेस, हे सगळे शब्द तुम्हाला परीक्षेत कामात येतील. लक्षात घ्या. दॅट इज कॉल्ड बेईमानी, लबाडी, फसवणूक असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. मग याचं येईल डबल प्रॉफिट येणार नाही, पॉलिटिक्स येणार नाही. प्रश्न क्रमांक 22चं उत्तर काय आलं मित्रांनो, प्रश्न क्रमांक 22चं उत्तर आलं 2. ठीक आहे. चलो नेक्स्ट.
चूज द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन इडियम इन द सेंटेन्स. आता प्रश्न काय, इट इज द हेल्प ऑफ द गिफ्ट ऑफ द गॅप दॅट ही कन्व्हिन्सेस एव्हरीवन. म्हणजे बोलण्याच्या कलेमुळे तो काय करतो, प्रत्येकाला कन्व्हिन्स करू शकतो, प्रत्येकाला तो काय करतो, विचारात घेतो, म्हणजे पटवून टाकतो, असा त्याचा अर्थ आहे. मग याला गिफ्ट ऑफ द गॅप म्हणजे काय, बोलण्याची कला असं आपण म्हणतो. आर्ट ऑफ स्पीकिंग किंवा पॉवर ऑफ स्पीच असं देखील आपण त्याला म्हणतो. पॉवर ऑफ रीडिंग नाही, पॉवर ऑफ स्पीच. पॉवर ऑफ स्पीच. पॉवर ऑफ रायटिंग नाही, पॉवर ऑफ लिसनिंग नाही. क्लिअर. प्रश्न क्रमांक 23चं उत्तर आलं 2. ठीक आहे. घाई होते का रे मित्रांनो? असं होते सर एकदम स्पीडमध्ये चालले, असू दे थोडं. घाई होते का रे मित्रांनो? घाई होते का? घाई होत आहे का? मी कमेंट करून सांगा, घाई होते का म्हटलं पटापट. ठीक आहे ना, आपला स्पीड व्यवस्थित आहे ना? आपला स्पीड व्यवस्थित आहे ना? आपला स्पीड व्यवस्थित आहे ना? कमेंट करून सांगा, आपला स्पीड व्यवस्थित आहे ना? ठीक आहे, व्यवस्थित आहे ना? असू देऊ तसाच. ठीक आहे, व्यवस्थित आहे ना? चलो चला मग चला. म्हणजे कसं आहे, जास्तीत जास्त प्रश्न सुटतील मित्रांनो आपले. ठीक आहे, लक्षात घ्या, लक्षात घ्या. ठीक आहे, चलो थँक्यू. चला मग लक्ष द्या इकडे. पुढचा प्रश्न बघा आता, 25वा क्वेश्चन बघा. जेंटलमॅनलीनेस इज ॲन ॲट डिस्काउंट दिस डेज. जेंटलमॅनलीनेस म्हणजे त्याचा अर्थ सभ्यपणा. इज ॲट अ डिस्काउंट दिस डेज. ॲट अ डिस्काउंट. The underline idiom in the sentence above means. At a discount means what? At a discount means म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, निग्लेक्टेड म्हणूया का? नाही. इझिली अवेलेबल, सहज शक्य होणार नाही. डिक्लाइनिंग. डिक्लाइनिंग म्हणू शकतो आपण त्याला. डिक्लाइनिंग, डिमिनिश, डिक्रीजिंग, डिस्पॅरेज असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे किंमत कमी होत चालली त्याची. स्वीकार न करणे, नाकारणे किंवा कमी करणे या अर्थाने आपण डिक्लाइनिंग वापरतो. म्हणजे जेंटलमनलीनेस काय झालाय, ॲट अ डिस्काउंट आहे, म्हणजे त्याची किंमत काय होत आहे, कमी होत आहे मित्रांनो. त्याची किंमत काय कमी होत आहे. मग सी कुठं आहे? सी आहे 4 मध्ये. याचं उत्तर काय आलं? याचं उत्तर आलं 4. याचं उत्तर आलं 4. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघा. विच ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट मिनिंग ऑफ द फ्रेज टू कॉल अ स्पेड. ही खरी फ्रेज अशी बरं का, टू कॉल अ स्पेड अशी फ्रेज बरं काही. खरं तर ही अशी फ्रेज आहे, लक्षात घ्या. म्हणजे ही अशी इडियम आहे. ठीक आहे. आता बघा, मग स्पष्टपणे बोलणे असा त्याचा अर्थ होतो. त्याचा अर्थ काय होतो? स्पष्टपणे बोलणे. स्पीक ट्रूली, स्पीक फ्लुएंटली, स्पीक सायलेंटली, स्पीक फ्रँकली असा त्याचा अर्थ होतो. स्पष्टपणे बोलणे, स्पष्टपणे बोलणे. आलं का लक्षात? म्हणजे एखादी अप्रिय गोष्ट जरी असली, त्याला जे नाही आवडली तो स्पष्टपणे, म्हणजे तोंडावर बोलणारा जो असतो ना, त्याला आपण म्हणू शकतो स्पष्टपणे बोलणे. क्लिअर. चलो नेक्स्ट. मग प्रश्न क्रमांक 25चं उत्तर आलं 4. आता पुढचं बघा. आयडेंटिफाय द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन फ्रेज इन द सेंटेन्स. आय हॅव बीन लर्निंग फ्रेंच ऑफ अँड ऑन फॉर सम टाइम पास्ट. ऑफ अँड ऑन म्हणजे काय? मधून मधून. म्हणजेच काय? अनियमितपणे, अधूनमधून असा त्याचा अर्थ होतो. त्याला आपण इरेग्युलरली असं म्हणतो. इरेग्युलरली कुठे? रेग्युलरली म्हणजे नियमितपणे, स्लगिशली म्हणजे सुस्तपणे. इरेग्युलरली असं आपण त्याला म्हणतो, लक्षात घ्या. मग स्नॅपिली नाही. क्लिअर. प्रश्न क्रमांक 26चं उत्तर काय आलं मित्रांनो? 3 आलं. चलो नेक्स्ट. पॉइंट आउट द सेंटेन्स दॅट आर विदाउट एनी इडियम. म्हणजे 4 वाक्य दिलेत आणि असं कोणतं वाक्य आहे ज्यामध्ये इडियमचा संदर्भ नाही किंवा इडियम आलेलं नाही. आता बघूयात आपण. PhD इन मॅथमॅटिक्स इज द बेस्ट फिदर इन हिज कॅप. फिदर इन वन्स कॅप असं म्हणतो ना आपण. फिदर इन वन्स कॅप आहे म्हणजे मानाचा तुरा असणे, लक्षात घ्या. मान सन्मान असणे हे एक आहे. द आयडल अँड लेझी पर्सन्स आर बिझी बिल्डिंग कॅसल्स इन द एअर. बिल्डिंग कॅसल्स इन द एअर, हवेत मनोरे बांधणे. बिझी इन डे ड्रीम्स हे पण आहे, लक्षात घ्या. To expect every kind of help from the government is nothing but living in the fool's paradise. Fool's paradise
द फुल्स पॅराडाईस, इन द फुल्स पॅराडाईस. ठीक आहे, इथपर्यंत हे पण आहे. हिज अप्रेंटिसशिप इन द फॉरेन कंपनी वॉज ब्लेसिंग इन डिसगाईज. ब्लेसिंग इन डिसगाईज सुद्धा आहे. म्हणजे चारही याच्यामध्ये आहे. कोणत्या इडियम्स आलेले आहेत बघा. म्हणजे असं कोणतंच वाक्य नाही याच्यात, मग सगळ्या वाक्यांमध्ये आहे. ऑल ऑफ दीज मध्ये आहे. त्यांनी काय विचारलंय, विदाउट एनी इडियम आहे. विदाउट एनी इडियमचं तर नाही आहे, म्हणजेच काय येईल, नन ऑफ दीज. नन ऑफ दीज म्हणजे इथं मुलांची फसगत होऊ शकते बरं का. ऑल ऑफ दीज आणि नन ऑफ दीज मध्ये मुलांची फसगत होऊ शकते. ब्लेसिंग इन डिसगाईज मध्ये माहिती आहे तुम्हाला हे सगळ्या गोष्टी काय आहेत. फिदर इन कॅप्स आहे, बरोबर. नंतर बिल्डिंग कॅसल्स इन द एअर, लिव्हिंग इन द फुल्स पॅराडाईस, मूर्खाचं नंदनवन म्हणतो आपण, मूर्खाचे नंदनवन. तर ब्लेसिंग इन डिसगाईज म्हणजे काय, ब्लेसिंग इन डिसगाईजचा अर्थ होतो काय, की समथिंग दॅट सीम बॅड और अनलकी ॲट द फर्स्ट बट कॉजेस समथिंग गुड ॲट टू हॅपन लेटर, असं आपण म्हणतो. म्हणजे सुरुवातीला जी गोष्ट आपल्याला अप्रिय वाटते नंतर तिचे परिणाम चांगले असतात, अशा याचा अर्थ आहे कोणाचा, ब्लेसिंग इन डिसगाईजचा. क्लिअर. चलो नेक्स्ट, आता पुढे बघा. मग त्याचं उत्तर आलं 4. म्हणजे सगळ्यांमध्ये आहे नन ऑफ दिस, त्याचं उत्तर येईल. क्लिअर. पुढे 28 बघा. पॉइंट आउट द इडिओमॅटिक सेंटेन्सेस. इडिओमॅटिक म्हणजे त्याच्यात इडियम वापरलेला आहे असं कोणतं आहे. एक्सप्लॉइटिंग द एम्प्लॉईज हॅज नाव बिकम अ फन अँड गेम इन द सो कॉल्ड मॉडर्न एज्युकेशनल इन्स्टिट्यूट. याच्यात आहे का, याच्यात आहे, याच्यात नाही आहे. याच्यात कोणतंच इडियम नाही आहे का, याच्यात नाही आहे. मला तरी इडियम नाही दिसली याच्यात. मोस्ट ऑफ द, बी बघा, मोस्ट ऑफ द इनएक्सपिरियन्स मिनिस्टर ऍक्ट अंडर द थंब ऑफ सेक्रेटरीज. अंडर द थंब ऑफ हे आहे, अंडर द थंब ऑफ इथपर्यंत ही आहे, बरोबर. अंडर द थंब ऑफ म्हणजे एखाद्याच्या प्रभावाखाली काम करणे असा त्याचा अर्थ आहे. तिसरं बघा. इन्सेक्टिसाइड्स अँड पेस्टिसाइड्स कॅन नेवर बी मेड नल अँड वॉइड इवन दो वी वॉश व्हेजिटेबल्स रिपीटेडली. नल अँड वॉइड, नल अँड वॉइडचा अर्थ होतो इनव्हॅलिड. चुकी, इनव्हॅलिड म्हणजे कायद्याच्या दृष्टीने इनव्हॅलिड, पण याच्या अर्थाने म्हणजे ते अस्तित्वात असणे, म्हणजे ते मरत नाहीत असा त्याचा अर्थ या वाक्याच्या अनुषंगाने बघितलं तर. ठीक आहे. दुसरं बघा. याच्यात आहे, याच्यात आहे. महात्मा गांधी वॉज व्हेरी शाय अँड ट्रेम्बलिंग विथ वेन ही वॉज मेड हिज मेडन स्पीच. मेडन स्पीचचा अर्थ होतो फर्स्ट स्पीच. म्हणजे याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आहे. कोणत्यामध्ये नाही काय विचारलं त्यांनी. पॉइंट आउट द इडियोमॅटिक सेंटेन्सेस फक्त सांगितले. म्हणजे 3 ठिकाणी आहे. बी मध्ये आहे, सी मध्ये आहे आणि डी मध्ये आहे, फक्त ए मध्ये नाही. बी, सी अँड डी लक्षात घ्या. बी, सी अँड डी हे येणार. क्लिअर. याचं उत्तर काय आलं, याचं उत्तर आलं 3. क्लिअर दिसतंय तुम्हाला, हा प्रश्न दिसतोय सगळ्यांना. याचं उत्तर आलं 3. क्लिअर. येस. क्लिअर. हां लक्षात घ्या, याचं उत्तर आलं 3. नेक्स्ट. इथं नाही आहे, लक्षात घ्या. पुढे मग प्रश्न क्रमांक 28चं उत्तर आलं 3. पुढचं बघा आता. नेक्स्ट. ही इज ऑलवेज पिकिंग होल्स इन एव्हरी प्रोजेक्ट. पिकिंग होल म्हणजे काय, आपण म्हणतो ना आपल्या भाषेत म्हणतो तुला नेहमी किडे पाडायची सवय आहे असं म्हणतो ना आपण आपल्या भाषेत. लक्षात घ्या, आपल्या भाषेत आपण जर इडियम शिकलोत ना तर खूप लक्षात घेतात. किडे पाडणे म्हणजेच काय, प्रत्येक गोष्टीत दोष शोधत बसणे. फाइंड फॉल्ट्स विथ समवन असं जर म्हटलं तर टीका करणे असा त्याचा अर्थ होतो. एखाद्या कामात दोष शोधत बसणे असं त्याचा. हे 2 अर्थ आहेत त्याचे, लक्षात घ्या. एक शब्द वाढला तर अर्थ बदलतो, लक्षात घ्या. मग पिकिंग होल्स म्हणजेच काय, म्हणजेच काय लक्षात घ्या. फाइंडिंग फॉल्ट विथ अदर्स असा त्याचा अर्थ होतो. आस्किंग इरिलेव्हंट क्वेश्चन ऑन म्हणजे एखाद्या गोष्टीवर असंबंधित प्रश्न विचारत बसणे नाही. सजेस्टिंग इम्प्रूव्हमेंट इन काही सुधारणा सुचवणे नाही. क्रिएटिंग प्रॉब्लेम्स इन समस्या निर्माण करणे नाही. मग फाइंडिंग फॉल्ट विथ काय करणे म्हणजे दोष शोधत काढत बसणे म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो सिनिकल. म्हणजेच काय, नेहमी फाइंड फॉल्ट करतो ना ही पद्धत, लक्षात घ्या. त्याच्या संदर्भात हा शब्द आला सिनिकल. सिनिकल मेथड त्याला त्या आपण काय म्हणतो फाइंडिंग फॉल्ट विथ. सिनिक शब्द वापरला आहे अँटोनिम सिनॉनिम मध्ये आपण, तो आहे. ठीक आहे. चलो 29चं उत्तर काय आलं मग, 29चं उत्तर आलं 4. चलो नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 30 बघा. टू बाईट द बुलेट मीन्स. टू बाईट द बुलेट बघा याच्यावरून तुम्हाला अर्थ मिळतो.
बुलेटला चावून काढलं तर काय होईल, लक्षात येईल बघा, म्हणजे आपल्याला काहीतरी त्रास होईल. म्हणजे याचा अर्थ काय होईल, टू ट्राय व्हेरी हार्ड असं नाही होणार, शर्थीचे प्रयत्न करणे असं नाही होणार. टू ॲक्सेप्ट समथिंग अनप्लेजंट विदाउट कंप्लेनिंग, म्हणजे एखादी अप्रिय वाटणारी गोष्ट, वेदनादायक गोष्ट निमूटपणे सहन करणे किंवा एखादी गोष्ट करण्यास भाग पाडणे असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, मग काय येईल, हे त्याचं उत्तर येईल. त्याचं उत्तर येईल, लक्ष घ्या 30. टू स्टेट युअर ओपिनियन, तुमचे मत मांडणे नाही. बीटिंग द बुलेट नाही. प्रश्न क्रमांक 30चं उत्तर काय आलं, प्रश्न क्रमांक 30चं उत्तर आलं 2. क्लिअर. चल नेक्स्ट प्रश्न क्रमांक 31 बघा. विनीता इज ऑन क्लाउड 9 आफ्टर विनिंग द फायनल मॅच. ऑन क्लाउड 9 मीन्स व्हॉट, म्हणजे एखादी गोष्ट, म्हणजे तुम्ही परीक्षेत पास झालात, तुम्ही काय असतात, खूप आनंदात असतात. तुम्ही एखादा शर्यतीत जिंकलात, बरोबर, तुम्ही काय असतात, खूप आनंदात असतात. यू आर हायली प्लीज्ड, यू आर हायली प्लीज्ड, यू आर एक्स्ट्रीमली गुड सिच्युएशन, यू आर व्हेरी डिलायटेड असं आपण म्हणतो. इथे कोणतं ऑप्शन बघा बरं, इथे कोणतं ऑप्शन येईल, टू बी व्हेरी हॅप्पी असं त्याचं येईल. अँग्री येणार नाही. टू बी फॉन्ड ऑफ समबडी, एखाद्याची खूप आवड असणे, लाड करणे असा त्याचा अर्थ होतो. फॉन्ड हा शब्द आईच्याबद्दल वापरला, लहान बाळाबद्दल, तर आई मुलाचे खूप लाड करते असा शब्द आहे. फॉन्ड म्हणजे आवड असणे, वेगवेगळ्या अर्थाने आपण तो वापरतो. पुढे नन ऑफ द अबो, मग कोणतं उत्तर येणार याचं, 31चं उत्तर येणार 1. चल नेक्स्ट पुढचं वाचा. अकिलेस हिल मीन्स, अकिलेस हिलचा अर्थ काय असतो माहिती का, म्हणजे एखादी बाजू असते बघा, तुम्ही आता स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतात, म्हणजे तुमचा एखादा विषय असा वीक असतो, त्यालाच अकिलेस हिल असं म्हणतात. म्हणजे वीक पॉईंट असतो किंवा विकनेस असतो, त्यालाच आपण काय म्हणतो, अकिलेस हिल असं म्हणतो. म्हणजे वीक पॉईंट, विकनेस म्हणजे वीक पॉईंट असं देखील आपण त्याला म्हणतो, लक्षात घ्या. मग काय येणार, विकनेस येणार. अँगर नाही, स्ट्रेंथ नाही, ॲडव्हान्टेज नाही. मग काय येणार उत्तर, ए कुठे आहे, ए कुठे आहे, ए आहे 3 मध्ये, मग याचं उत्तर येणार 3. चल क्लिअर. एक मिनिट, पुढचं घ्या, पुढचा प्रश्न. चल पाणी पितो जरा, प्रश्न सोडवा तोपर्यंत, प्रश्न सोडवा तोपर्यंत. ठीक आहे. आता याच्यात बघा जोड्या आहेत, जोड्या बघा. मॅच द फॉलोइंग वर्ड्स ऑफ कॉलम ए विथ देअर मिनिंग ऑफ कॉलम बी. आता इथे विचारलं आहे कॉलम ए कॉलम बी. टू बी इन द सी, टू बी इन द सीचा अर्थ बघा, ए हा जो ए आहे लक्षात घ्या. टू बी इन द सी म्हणजे काय, इन अनसर्टन माइंड असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे काय, अनिश्चितता असणे किंवा खात्री नसणे असा त्याचा अर्थ असतो. एचं काय आलं मग, एचं आलं 2. 2ने कुठे सुरुवात आहे का, जर मिळत असेल ना उत्तर, 36 सेकंद काय 7 सेकंदात संपवायचं, उत्तर मिळालंय आपलं, 2 नंबरचं उत्तर आलंय, लक्षात घ्या. ठीक, तरी आपण आता कम राऊंड, कम राऊंड म्हणजे काय, लक्षात घ्या. कम राऊंड म्हणजे काय, कम राऊंडचा अर्थ होतो आजारातून बरे होणे, त्याला आपण रिकवर असं म्हणतो. मग बीचं काय येणार, बीचं येणार 4. तिसरं बघा डू अप, डू अपचं काय येणार, डू अपचा अर्थ काय होतो, लक्षात घ्या. डू अपचा अर्थ तिथे समोरच दिलाय, पॅकअप. डू अपचा अर्थ काय होतो, पॅकअप है ना. तिचं बघा, तिचं 3च आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आणि डीचं, डीचं काय, सेट विथ मीन्स स्टड विथ, एकाला सुशोभित करणे वगैरे, सजवणे वगैरे असं त्याचा अर्थ आहे. मग प्रश्न क्रमांक 33चं उत्तर काय आलं मित्रांनो, प्रश्न क्रमांक 33चं उत्तर आलं 2. क्लिअर. चलो नेक्स्ट. एनी डाऊट, काही डाऊट आहे का, काही डाऊट आहेत का, काही डाऊट आहेत का. चलो नसेल तर चला पुढे, नसेल तर चला पुढे. नेक्स्ट पुढे बघा. Choose the correct meaning of the underlined idiom in the sentence. All my warnings fell on stony ground. Fell on stony ground म्हणजे ज्या फेल ऑन स्टोनी ग्राउंड आपण केव्हा वापरतो, म्हणजे ऑल माय वॉर्निंग्स, माझ्या सगळ्या, म्हणजे माझे जे वॉर्निंग्स होत्या, ताकीद होत्या, त्या काय गेल्या, फेल ऑन स्टोनी ग्राउंड. म्हणजेच त्या काय झाल्या, त्यांना म्हणजे अतिशय सक्सेसफुली इग्नोर करण्यात आलं, त्यांच्याकडे कानाडोळा करण्यात आला, दुर्लक्ष करण्यात आलं, असं त्याचा अर्थ आहे. मग कुठे येईल बघा, वेअर केअरफुल लिसन, लक्ष देऊन ऐकण्यात आल्या नाही.
आपण दुर्लक्ष करण्यात आला असं म्हटलंय. वेअर इग्नोर्ड, येस. स्टोनी ग्राउंड म्हणजे काय, टोटली इग्नोर्ड असं होईल. वेअर फॉलोड, पाळल्या गेल्यात नाही. वेअर रिपीटेड, पुन्हा करण्यात आल्या नाही. प्रश्न क्रमांक 34चं उत्तर काय आलं, फेल ऑन स्टोनी ग्राउंडचं, वेअर इग्नोर्ड. क्लिअर. चलो प्रश्न क्रमांक 35 बघा. चूज द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन इडियम. When it comes to geography, he certainly knows his stuff. Certainly knows his stuff. आणि knows his stuff चा अर्थ काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. Knows his stuff म्हणजे काय, when we use knows one stuff, it means he is expert, adept in something, means he has a deep knowledge of particular subject. That is called knows his stuff. म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला एखाद्या विषयाचं जर सखोल ज्ञान असेल त्यावेळेस आपण ही इडियम वापरतो. लक्षात ठेवा. बघा मग काय येणार उत्तराचं, ही हॅज अ व्हेरी पुअर नॉलेज ऑफ इट, नाही. ही हॅज अ व्हेरी गुड नॉलेज ऑफ इट, येईल का. ही इज अ व्हेरी गुड नॉलेज ऑफ, हे येईल का. हेच याला ना एखाद्या गोष्टीचं सखोल ज्ञान असणे. ही हॅज नो सेन्स ऑफ द सब्जेक्ट, विषयाची माहिती नसणे. ही हॅज नो रिलेशन विथ द सब्जेक्ट, विषयाशी काहीही संबंध नसणे. मग प्रश्न क्रमांक 35, नो वन स्टफ म्हणजेच नो ही स्टफचा अर्थ काय झाला, टू हॅव प्रॉपर नॉलेज ऑफ पर्टिक्युलर सब्जेक्ट असा त्याचा अर्थ होतो. क्लिअर. चलो नेक्स्ट. चूज द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन इडियम. When I entered the house, everything was at 6s and 7s. At 6s and 7s म्हणजे काय, जेव्हा मी घरात प्रवेश केला सगळं काय विखुरलेलं होतं, अव्यवस्थित स्थितीत होतं असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, इन मेस अँड डिसऑर्डर किंवा मडल हे शब्द आहेत त्याला. मेस किंवा त्याला आपण मडल असं म्हणतो, लक्षात घ्या. किंवा त्याला इन डिसऑर्डर असं देखील आपण त्याला म्हणत असतो. हे 3 शब्द आहेत, लक्षात घ्या. याच्यापैकी कोणता आलाय, इन डिसऑर्डर आहे, हे होणार, लक्षात घ्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36चं उत्तर काय आलं, 1. चलो नेक्स्ट. क्लिअर. प्रश्न क्रमांक 37 बघा. पॉइंट आउट द सेंटेन्स इन विच अ फ्रेज इज रॉंगली यूज्ड. आता कुठे रॉंगली यूज केलं आहे ते आपण बघूयात. द लायन्स शेअर ऑफ इन्कम गोज टू द कॅपिटलिस्ट म्हणजे महत्वाचा वाटा भांडवलशाही लोकांना जातो किंवा भांडवलवादी लोकांना जातो. लायन्स शेअर म्हणजे इम्पॉर्टंट शेअर, ठीक आहे, मेजर शेअर, बरोबर वापरलंय. द फर्स्ट अँड द फॉरमोस्ट थिंग इन आवर लाईफ म्हणजे सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट आमच्या जीवनात इज टू एज्युकेट आवर चाइल्ड, बरोबर आहे. म्हणजे आपल्या जीवनातील प्रथम आणि अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देणे असा त्याचा अर्थ आहे. हे पण बरोबर आहे. फर्स्ट अँड फॉरमोस्ट, प्रथम आणि महत्वाची. पुढे, अ लेजी पर्सन बिल्ड कॅसल इन द एअर बट सेल्डम सक्सीड्स इन लाईफ म्हणजे जो आळशी व्यक्ती असतो तो काय करतो, बिल्ड कॅसल इन द एअर, हवेत मनोरे बांधतो आणि तो क्वचितच यशस्वी होतो त्याच्या जीवनात तो क्वचितच यशस्वी होतो, लक्षात घ्या. म्हणजे हे पण बरोबर आहे. करप्ट पॉलिटिकल लीडर्स सेड क्रोकोडाईल टीयर्स ऑन द डेथ ऑफ अ गुड सिटीजन म्हणजे एखाद्या चांगल्या नागरिकाची मयत झाली किंवा त्याची मृत्यू झाली तर त्यावर हे जे असतात करप्टेड पॉलिटिकल लीडर्स जे असतात म्हणजे लाच खाऊ, बरं, जे लीडर असतात ते काय करतात, मगरीचे अश्रू ढाळत असतात म्हणजे खोटे अश्रू ढाळून त्याला सिंपॅथी दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याला आपण म्हणतो क्रोकोडाईल टीयर्स म्हणजे फॉल्स टीयर्स असं त्याला आपण म्हणतो, लक्षात घ्या. ठीक आहे. म्हणजे 4ही ठिकाणी आहे म्हणजे इनकरेक्ट कुठंच नाहीये, मग उत्तर काय येणार, याचं उत्तर येणार याचं नन ऑफ दिस. ठीक आहे, नन ऑफ दिस. ठीक आहे. पुढे क्लिअर. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 38 बघा. द कास्टिंग वोट ऑफ द क्लिंच्ड द इशू. द कास्टिंग वोट ऑफ द क्लिंच्ड द इशू मिनिंग ऑफ अंडरलाइन इडियम. क्लिंच्ड द इशू म्हणजे काय सांगा. क्लिंच द इशू म्हणजे काय, क्लिंच द इशू म्हणजे कास्टिंग वोट ऑफ द क्लिंच ऑफ द इशू म्हणजे काय, एकदाच ठरवून वाद मिटवणे त्याला आपण म्हणतो क्लिंच द इशू. एकदा ठरवून वाद मिटवणे त्याला आपण काय म्हणतो सांगा. मग काय येईल याच्यात, टू मेक द थिंग डिफिकल्ट नाही, टू डिसाइड द मॅटर फायनली हे येणार, येस. एकदा ठरवून वाद मिटवून टाकणे असा त्याचा अर्थ आहे. टू कॉम्प्लिकेट द मॅटर प्रकरण अधिक गुंतागुंतीचे करणं नाही. टू मेक द मॅटर कॉन्ट्रोवर्शियल
आणखी वादग्रस्त करणे नाही. मग काय उत्तर आलं याचं? 38चं उत्तर आलं 2. 38चं उत्तर काय आलं? 38चं उत्तर आलं 2. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 39 बघा. चूज द करेक्ट एक्सप्रेशन. फिश इन हॉट वॉटर, फिश इन क्लिअर वॉटर, लाईक अ फिश आउट ऑफ वॉटर. सांगा याच्यातलं कोणतं बरोबर आहे? लाईक अ फिश आउट ऑफ वॉटर. आता फिश इन हॉट वॉटर नसतं, फिश इन क्लेवर वॉटर नसतं, काय असतं? लाईक अ फिश आउट ऑफ वॉटर. म्हणजेच काय? डू नॉट फील कम्फर्टेबल इन अ न्यू सिच्युएशन ऑर एन्व्हायरमेंट असं त्याचं. म्हणजे जो परिस्थितीला नवीन वातावरणात किंवा नवीन परिस्थितीत जुळवून न घेणारा, असं आपण त्याला म्हणतो लाईक अ फिश आउट ऑफ वॉटर. आपण म्हणतो आपण एखाद्या ठिकाणी लग्नात जातो, आपलं राहणीमान वेगळं असतं आणि तिथलं जर वेगळंच असतं तर त्यावेळेस आपली सिच्युएशन कशी होते? लाईक अ फिश आउट ऑफ वॉटर. म्हणजे आपल्याला त्या परिस्थितीला जुळवून घ्यायला अवघड जातं. दॅट इज कॉल्ड फिश लाईक अ फिश आउट ऑफ वॉटर असं त्याला म्हणतो. डन. कुठे आहे सी? कुठे आहे सी? आहे 3 मध्ये. याचं उत्तर आलं ए. क्लिअर? चलो नेक्स्ट पुढचं. सेट द मिनिंग ऑफ द फॉलोइंग फ्रेज. सेट द मिनिंग ऑफ द फॉलोइंग फ्रेज. चूज द करेक्ट ऑप्शन फ्रॉम दोज गिवन बिलो. ब्लो वन्स ओन ट्रम्पेट. झालं का हे? झालं. म्हणजे याचा अर्थ काय होतो? प्रेस वन सेल्फ, स्वतःची स्तुती करणे. याचा अर्थ काय होतो? स्वतःची बडाई किंवा हुशारकी मानणे, स्तुती करणे. हे झालेलं आहे ऑलरेडी आपलं. ठीक आहे, याच्यात वेळ घालवण्यात अर्थ नाही आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 40चं उत्तर काय आलं? एक. पुढे. सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग ऑफ द अंडरलाइंड फ्रेज इन द फॉलोइंग सेंटेन्स. नियरली ऑल इन्स्टिट्यूशन्स आर गोइंग टू द डॉग्स नाउडेज. गोइंग टू द डॉग्स म्हणजेच काय? गोइंग टू द डॉग्सचा अर्थ होतो म्हणजे लयाला जाणे. त्याला काय म्हणतो? उद्ध्वस्त होणे, अधोगतीकडे जाणे, ऱ्हास होणे असा त्याचा अर्थ आहे. म्हणजेच आपल्या भाषेत सत्यानाश होणे. कसं झालं? मग काय वापरलं त्याला? डुईंग गुड नाही, फास्ट चेंज नाही, डेव्हलपिंग नाही, डिटोरायडिंग डेटोरिओरेटिंग म्हणजेच काय? मेकिंग वर्स. मेकिंग वर्स म्हणजे काय? अधिक वाईट होत जाणे. ठीक आहे, क्लिअर? प्रश्न क्रमांक 41चं उत्तर काय आलं? 4 आलं. चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 42 बघा. चूज द मोस्ट अप्रोप्रिएट फ्रेज फॉर द अंडरलाइन वर्ड. ही इज इन डिफिकल्टी अँड नीड्स हेल्प. आता इथं बघा, आता याच्यामध्ये बघा, ही इज इन डिफिकल्टी अँड नीड्स हेल्प. काय येईल मग त्याला? डिफिकल्टीमध्ये असणे म्हणजे त्याला आपण इन अ जाम, इन अ ट्रबल और इन अ डिफिकल्ट सिच्युएशन असं आपण म्हणत असतो. मग इथं काय आहे हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग प्रश्न क्रमांक 42चं उत्तर काय आलं? 3. चलो नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 43 बघा. ही वन द इलेक्शन व्हेरी इझिली. ही वन द इलेक्शन व्हेरी इझिली. व्हेरी इझिलीला आपण काय म्हणतो? व्हेरी इझिलीला आपण म्हणतो हँड्स डाऊन. हँड्स डाऊन कुठे? मग बघा, सहजपणे जो विजय मिळत असतो त्याला आपण हँड्स डाऊन असं म्हणत असतो. हँड्स अप वेगळी सिच्युएशन आहे. हँड इन हँड मीन्स टू कॉपरेट इच अदर असं त्याचा अर्थ असतो. बाय द हँड, हाताने एखादे कार्य करणे. हँड्स डाऊन चा अर्थ होतो व्हेरी इझिली. व्हेरी इझिली लक्षात घ्या. क्लिअर? प्रश्न क्रमांक 43चं उत्तर आलं 4. चलो नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 44 बघा. सिलेक्ट द क्लोजेस्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन फ्रेज in the following sentence. People at large have the habit of burying their heads in the sand. Burying the heads in the sand. म्हणजे आता हा जो आहे प्रश्न, burying their heads in the sand. sand म्हणजे वाळू, burying their heads म्हणजे आपण म्हणतो ना, काय म्हणतो त्याला? वाळवंटाच्या गरम वाळूमध्ये त्यांचं तोंड जाळून घेण्याची त्यांना सवय आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे काय? की लोकांना सत्य परिस्थिती आवडत नाही आणि ते जाणीवपूर्वक सत्य परिस्थितीकडे जेव्हा दुर्लक्ष करतात, जीवनातील जी सत्य परिस्थिती आहे त्याकडे ते दुर्लक्ष करतात, त्या फ्रेजला आपण म्हणतो बरिंग देअर हेड्स इन द सँड. बरिंग द हेड्स इन द सँड असं आपण म्हणतो. मग बघा, डुईंग नथिंग काहीही न करणे. इग्नोरिंग अनप्लेझंट हार्श रियालिटीज. इग्नोरिंग अनप्लेझंट हार्श रियालिटी म्हणजे जीवनातील ज्या रिअल आहेत आपल्या अनप्लेझंट हार्श रियालिटीज
जीवनाच्या वास्तविकतेकडे दुर्लक्ष करणे किंवा एखादी अप्रिय समस्येला वस्तुस्थितीला सामोरे जाण्याचं धाडस न करणे, संकटात असताना तोंड लपवणे, त्यालाच आपण काय म्हणतो, इग्नोरिंग अनप्लेझंट हार्श रियालिटीज असं आपण म्हणतो. लिव्हिंग हॅपीली येईल का? नाही येणार. पासिंग टाइम लिझरली येणार का? नाही. मुक्तपणे वेळ घालवणे? नाही. मग प्रश्न क्रमांक 44चं उत्तर आलं 2. क्लिअर? चलो नेक्स्ट. पुढे प्रश्न बघा. इवन दो दे वेअर क्लोज फ्रेंड्स दे गेव नो क्वार्टर टू ईच अदर इन द बॉक्सिंग रिंग. जरी ते चांगले मित्र होते तरी ते म्हणजे एकमेकाचे स्पर्धक होते, बॉक्सिंग आखाड्यात त्यांनी एकमेकाला काय केलं नाही. आता तुम्ही म्हणाल दे गेव नो क्वार्टर म्हणजे त्यांनी एकमेकाला दारूचा पेक दिला नाही किंवा क्वार्टर दाखवले नाही, देशी दिली नाही, असा त्याचा अर्थ नाही बरं का, लक्षात घ्या. याचा अर्थ काय? गेव नो मर्सी मीन्स टू शो नो मर्सी, म्हणजे दयामाया न दाखवणे. भगवान कृष्णाने सांगितलं आहे की युद्धामध्ये कोणी असो, युद्ध हे युद्ध असतं, लक्षात घ्या. ठीक, तसा अर्थ आहे याचा, लक्षात घ्या. द अंडरलाईन फ्रेज मीन्स टू गिव्ह नो वाईन, म्हणजे इथं आलंच आहे बघा. हां, म्हणजे दारू न देणे असं आहे का? नाही, मी त्याला हे केलं, त्याचा अर्थ नाही आहे. पण टू गिव्ह नो मनी, पैसा न देणे, टू शो नो मर्सी म्हणजे दया माया न दाखवणे, असा त्याचा अर्थ आहे. नन ऑफ द अबोव. काय उत्तर आलं त्याचं? काय उत्तर आलं त्याचं? उत्तर आलं हो. ठीक आहे, चला चला. ठीक आहे. येस. आपले नियर अबाउट 65 ते 70 पर्यंत क्वेश्चन्स असतील. आणखी अर्धा तास चालेल लेक्चर, लक्षात घ्या. आणखी लेक्चर अर्धा तास चालणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चलो पुढे बघा. द वे ही इज बर्निंग देअर द कॅन्डल ॲट बोथ एंड्स ही विल सून बी अ पॉपर. पॉपर म्हणजे दरिद्र कंगाल. पॉपर म्हणजे काय? गरीब, दारिद्र्य, कंगाल. म्हणजे द वे ही इज बर्निंग द कॅन्डल ॲट बोथ एंड्स म्हणजे ज्या पद्धतीने तो खर्च करत आहे, तो असंच खर्च करत राहिला तर एक दिवस तो कंगाल बनेल, अशा या वाक्याचा अर्थ आहे. ठीक आहे, मग याचा अर्थ काय आहे? बर्निंग द कॅन्डल ॲट बोथ एंड्स याचा अर्थ आहे की भरमसाठ पैसा उधळणे, उधळपट्टी करणे, उधळेपणाने वागणे, नको त्या ठिकाणी पैसा खर्च करणे, असा त्याचा अर्थ आहे. याचा अर्थ काय? टू बी एक्स्ट्रा व्हॅगंट. टू बी एक्स्ट्रा व्हॅगंट. एक्स्ट्रा व्हॅगंट म्हणजेच काय? एक्स्ट्रा व्हॅगंट असतो. काय असतो हा एक्स्ट्रा व्हॅगंट? काय असतो? एक्स्ट्रा व्हॅगंट, लक्षात घ्या. ठीक आहे, एक्स्ट्रा व्हॅगंट म्हणजे उधळपट्टी करणारा. याला समानार्थी शब्द आहे बघा. स्पेंड थ्रिफ्ट आहे, स्पेंड थ्रिफ्ट आहे. लॅविश पण आहे, लक्षात घ्या. पण लॅविशचा अर्थ जरा वेगळा होतो. हा भरमसाठ पैसा करतो, पण याची परिस्थिती चांगली असते. आपल्याला सांगून गेलेत म्हातारे लोक, अगोदरचे लोक, की अंथरून पाहून पाय पसरावे, कट युअर कोट अकॉर्डिंग टू युअर क्लोथ. पण हा याचा अंदाज न घेता भरमसाठ खर्च करतो. यालाच आपण काय म्हणतो? स्पेंड थ्रिफ्ट किंवा एक्स्ट्रा व्हॅगंट वे. टू बी एक्स्ट्रा व्हॅगंट येईल. टू बी रिझनेबल योग्य नाही, टू बी मॉडरेट नाही, टू बी हे नाही. प्रश्न क्रमांक 46चं उत्तर काय आलं? 1 आलं. प्रश्न क्रमांक, ठीक आहे, चल नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 47 बघा. ॲट द क्रॅक ऑफ डॉन. डॉन आहे, डॉन मीन्स अर्ली मॉर्निंग. अर्ली मॉर्निंग, अर्ली इन द मॉर्निंग असं आपण म्हणतो. भल्या पहाटे, भल्या पहाटे, डॉन, व्हेरी अर्ली इन द मॉर्निंग. आपण त्याला काय म्हणतो? व्हेरी अर्ली इन द मॉर्निंग, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 47चं उत्तर काय आलं? प्रश्न क्रमांक 47चं उत्तर आलं 1, लक्षात घ्या. क्लिअर? नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 48 बघा. ही हंग अराउंड द एंट्रन्स ऑल डे होपिंग फॉर अ चान्स टू स्पीक टू द डिरेक्टर. म्हणजे डिरेक्टरला बोलता येईल म्हणून तो दिवसभर तिथं काय केला? हंग अराउंड म्हणजे काय? रेंगाळत राहिला, बरोबर? रेंगाळणे किंवा वाट पाहणे. तो वाट पाहत राहिला की आपली डायरेक्टरशी भेट होईल, या अर्थाने तो वाट पाहत राहिला, त्या परिसरातच रेंगाळत राहिला, अशा अर्थाने हंग अराउंडचा अर्थ होतो. लॉयटरचा अर्थ काय होतो माहिती आहे का? लॉयटरचा अर्थ होतो टू लिंगर. त्याला असं काय म्हणतो? टू लिंगर, रेंगाळणे, एका तिथंच भटकणे असं म्हणतो. वेट म्हणजेच काय? याला आपण काय म्हणतो? वेट म्हणजेच काय? वेटला आपण अवेट म्हणजे वाट पाहणे, लक्षात घ्या. अवेट. आता लक्षात घ्या,
वेटिंग फॉर आपण म्हणतो ग्रामरचा क्वेश्चन, वेटिंग फॉर लक्षात घ्या, अवेटिंग फॉर नसतो, लक्षात घ्या. आता हे लक्षात घ्या बरं का, वेटिंग फॉर येईल, अवेटिंग फॉर येणार नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, नुसतं अवेटिंग लिहा, अवेटिंग. आय वॉज अवेटिंग हिम, अवेटिंग ओनली. ठीक आहे, लक्षात घ्या. मग कोणतं येईल? बोथ ए अँड बी दोन्ही येईल ना. त्याचं उत्तर काय येणार? त्याचं उत्तर काय येणार? 3 येणार. क्लिअर? चलो. प्रश्न क्रमांक 50 बघा, 49 बघा. यूज द ॲप्रोप्रिएट फ्रेज ड्रॉ अप इन द फॉलोइंग सेंटेन्स. माय सॉलिसिटर डॅश डॅश द लीज अँड वी बोथ साइनड इट. आता हा कॉमन सेन्सचा क्वेश्चन असतो बरं का. ऑप्शनवरून तुम्ही उत्तर शोधू शकतात. लक्षात घ्या, त्या फ्रेजचा वगैरे काय अर्थ इथं काहीच घेणं देणं नाहीये. फक्त लक्षात घ्या, बोथ साइन्ड इथं V2 आहे, तिथं पण V2चंच ऑप्शन यायला पाहिजे. कुठं आहे? ड्रॉ, ड्रीव, तिसरं ड्रॉन. कॉमन सेन्स आहे, लक्षात घ्या. कुठे? ड्रीव ऑफ उत्तर आला त्याचं. म्हणजे माय सॉलिसिटर म्हणजे माझ्या वकीलने काय केलं? एक काय द लीज म्हणजे भाडे करार बनवला आणि आम्ही दोघांनी त्याच्यावर सह्या केल्या, असा त्याचा अर्थ आहे. V2 इथं पण काय पाहिजे? V2. फिनिश. लक्षात घ्या. म्हणजे हा कॉमन सेन्स ग्रामरच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. म्हणजे एखादी गोष्ट तयार करणे, ड्रॉप असं आपण म्हणतो, त्याचं V2 तिथे आहे, ड्रीव ऑफ. क्लिअर? प्रश्न क्रमांक 49चं उत्तर काय आलं? 2 आलं. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 50 बघा. आय एम लुकिंग फॉरवर्ड टू हर अरायवल. लुक फॉरवर्ड म्हणजे आनंदाने एखाद्याची वाट पाहणे, अपेक्षा करणे, असा त्याचा अर्थ होतो. लक्षात घ्या. मग द अंडरलाईन फ्रेज मीन्स काय येईल सांगा? काय येईल सांगा बरं? काय येईल सांगा? काय येईल सांगा? काय येईल सांगा बरं? सांगून दिलं मी तुम्हाला उत्तर. काय येईल? काय येईल सांगा? एक्सपेक्ट, अपेक्षा करणे, आनंदाने एखाद्याची वाट पाहणे, असा त्याचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 50चं उत्तर किती आलं? 1 आलं. काही डाऊट आहे का पोरांनो? नाही ना? चला नेक्स्ट पुढे. सिलेक्ट द क्लोजेस्ट मीनिंग ऑफ द अंडरलाइन इडियम इन द सेंटेन्स. आला? सुनील डिड नॉट डू हिज जॉब वेल. नाव ही हॅज टू फेस द म्युझिक. फेस द म्युझिक झाला आपला. फेस द म्युझिक म्हणजे धैर्यांना किंवा संकटांना धैर्याने तोंड देणे, असं आपण बघितलं. बरोबर आहे? आता याचं काय येणार मग? रेकॉर्ड द सॉन्ग. सॉन्ग ध्वनिमुद्रित करणे नाही. फेस बॅड कॉन्सिक्वेन्सेस, संकटाचा सामना करणे, संकटांना धैर्याने तोंड देणे, असा फेस द म्युझिक. ऑप्शन तुम्हाला वेगवेगळे दिसतील, लक्षात असू देत, अर्थ तुम्हाला व्यवस्थित यायला पाहिजेत. संकटाचा सामना करणे असं म्हणतो ना आपण. येस. वर्क अगेन नाही. आणि प्लीट द ऑथॉरिटी म्हणजे अधिकाऱ्यांना विनंती करणे नाही. प्रश्न क्रमांक 51चं उत्तर काय आलं? 2 आलं. क्लिअर? चलो नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 52 बघा. सिलेक्ट द करेक्ट मिनिंग ऑफ द फ्रेज अंडरलाइन. मिस्टर गुप्ता, he is one of the trustees of a big charity, is suspected of feathering his own nest. feathering his own nest झालं. आता इथं बघा, feathering one's own nest अशी feather one's own nest. तर याचा अर्थ आहे टू अर्न मनी डिसऑनेस्टली. असा त्याचा डिसऑनेस्टली, लक्षात घ्या. ठीक आहे? टू अर्न मनी डिसऑनेस्टली म्हणजे अप्रामाणिक मार्गाने पैसा कमवणे, असा त्याचा अर्थ आहे. कुठे मध्ये? मेकिंग मनी इन डिसऑनेस्टली. झालं? येस. अवैध मार्गाने पैसा कमवणे, असा त्याचा अर्थ. अवैध मार्गाने पैसा कमवणे, अप्रामाणिकपणे पैसा कमवणे, किंवा त्याला आपण इधर वन्स ओन नेसला दुसरा अर्थ पण आहे, त्याला आपण अपॉर्च्युनिस्ट असं देखील म्हणत असतो, संधी साधू. म्हणजे याला आपण काय म्हणतो? संधी साधू
हा देखील याच्यात बसतो, लक्षात घ्या. अपॉर्च्युनिस्ट, ठीक आहे. संधी आली, मौका देखा की मारा चौका, हा तो असतो. लक्षात आलं? क्लिअर? चलो नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 52चं उत्तर आलं मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 52चं उत्तर होतं ना ते, 52चं उत्तर होतं. अच्छा, आता पुढचं बघूया. 53 बघूया. ही हॅज अ हॅबिट ऑफ पुटिंग द कॅट अमंग द पिजन्स. पुटिंग द कॅट अमंग द पिजन म्हणजे काय? म्हणजे जर मांजरी पुढे जर कबूतर ठेवलं तर मांजर काय करेल? त्याला हात जोडून नमस्कार करेल का? त्याला खाऊन टाकणार ना. ठीक आहे. त्याला हात म्हणजे त्याचा अर्थ काय? डुईंग एक्स्ट्रीम थिंग येईल का? नाही येणार. डुईंग रॉंग थिंग्स येईल का? नाही. आता बहुतेक मुलांना असं वाटलं असेल रॉंग थिंग म्हणजे याच्या पुढे ते लावणे, त्याच्या पुढे ते ठेवणे, म्हणून मुलांनी हे उत्तर दिलं असेल. पण याचा खरा अर्थ काय? क्रिएटिंग ट्रबल्स. म्हणजे कबूतर गेला ना, म्हणजे काय? अडचणी निर्माण झाल्या आणि वादविवाद वाढलेत. लक्षात घ्या, भांडणं वाढलीत. ठीक आहे, हा त्याचा अर्थ येईल. 53चं उत्तर येणार 3. हे डुईंग गुड थिंग्स येणार नाही. क्लिअर? चलो नेक्स्ट. Which of the given options carries the meaning of the underlined idiom? A little more pressure and he will be out of the count. Out for the count. Out for the count. लक्षात घ्या, आउट फॉर द काउंटचा अर्थ होतो डिफीट. काय होतो? पराभव होणे, डिफीट. आउट ऑफ द काउंट म्हणजे काउंट करण्यामध्येच आउट झाला, म्हणजे डिफीट झाला, म्हणजे पराभव झाला, संपला विषय. आउट फॉर द काउंट. ठीक आहे. आता विक्टोरियस म्हणजे विजय झाला का? नाही. रिच श्रीमंत, फ्री नाही. मग बिटनचा समानार्थी आहे डिफीट. लक्षात घ्या, बीट, डिफीट, पराभव होणे असा अर्थाने तो शब्द आहे. क्लिअर? 54चं उत्तर काय आलं मित्रांनो? नेक्स्ट प्रश्न क्रमांक 55 बघा. सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग ऑफ द अंडरलाइन फ्रेज इडियम. It is necessary to keep our chin up in this stressful days. Keep our chin up चा अर्थ काय होतो माहिती का? म्हणजे संकटात देखील आपण काय बोल्ड राहिलं पाहिजे. संकटात देखील आपण डगमगायला नाही पाहिजे, आपलं धीर सोडायला नाही पाहिजे, असा याचा अर्थ आहे. टू कीप आवर चिन अप. बघा मग, टू बी स्ट्रॉंग, बी प्राऊड, बी पॉझिटिव्ह, 1 आणि 3. मग याचं उत्तर बघा. याचं उत्तर काय येणार? याचं उत्तर काय येणार? लक्षात घ्या, याचं उत्तर काय येणार? बी स्ट्रॉंग, बी पॉझिटिव्ह, बी प्राऊड. म्हणजे त्यावेळेस आपण गर्व करायला पाहिजे असं नाही. लक्षात घ्या. 1 आणि 3. कुठे 1 आणि 3? ते आहे 4 मध्ये. मग याचं उत्तर काय आलं मित्रांनो? याचं उत्तर आलं 4. उत्तर काय आलं? क्लिअर? 55चं उत्तर आलं 4. नेक्स्ट. मॅच द फॉलोइंग. किक द बकेट, किक अगेन्स्ट द प्रिक्स, किक समवन इन द टीथ, गेट समवन्स गोट. आता इथे लक्षात घ्या, किक द बकेट म्हणजे टू डाय. किक द बकेटचा अर्थ काय होतो? टू डाय. एचा आलं 4. 4 कुठे आहे बघा? 4 कुठे आहे? आलं आपलं उत्तर. अरे इथं तर उत्तरच दिलेलं आहे डायरेक्ट. याचं उत्तर काय आलं? याचं उत्तर आलं 4. ठीक आहे. किक द बकेट म्हणजे टू डाय. लक्षात घ्या. दुसरं 4 उत्तर आलं आहे त्याचं. किक अगेन्स्ट द प्रिक्स. किक अगेन्स्ट द प्रिक्स म्हणजेच काय? टू कंप्लेंट युजलेसली अबाउट समथिंग दॅट कॅनॉट बी चेंज. जे बदलता येणार नाही त्याबाबत विनाकारण तक्रारी करणे, त्याचा अर्थ येतो किक अगेन्स्ट द प्रिक्स. म्हणजे बीचं काय आलं? बीचं आलं 1. पुढे किक समवन्स इन द टीथ म्हणजेच काय? त्याला आपण काय म्हणतो? म्हणजे एखाद्याला नाउमेद करणे, धैर्य खचवणे असा त्याचा अर्थ आपण घेतो. म्हणजे सीचं काय आलं? सीचं काय आलं बघा? सीचं आलं 2. कुठे येते? टू डिस्करेज समवन. पुढे गेट समवन्स गोट. आता कोणतं राहिलं मग? 4 आलं, 1 आलं, 2 आलं, 3. डीचं आलं मग 3. 3 काय? टू मेक समवन एक्स्ट्रीमली अनॉइड. एखाद्याला प्रचंड त्रास देणे, एखाद्याला इतका त्रास देणे का तो संतप्त होईल असं. ठीक आहे. मग लक्षात आलं? किक द बकेट म्हणजे काय? टू डाय, मृत्यू होणे. पुढे किक अगेन्स्ट द प्रिक्स म्हणजेच काय? टू कंप्लेंट युजलेसली अबाउट समथिंग दॅट कॅनॉट बी चेंज. म्हणजे जे बदलणार नाही त्याबद्दल विनाकारण तक्रार करणे. आणि पुढे किक इन द टीथ म्हणजेच काय? किक इन द टीथ म्हणजेच काय? टू डिस्करेज समवन, एखाद्याला नाउमेद करणे. ठीक आहे. पुढे आणि हे गेट समवन्स गोट म्हणजेच काय? मेक समवन एक्स्ट्रीमली अनॉइड.
लक्षात आलं. प्रश्न क्रमांक 56 उत्तर आलं 4. नेक्स्ट पुढे प्रश्न क्रमांक 57 बघा. मॅच द फॉलोइंग टू फिल इन द ब्लँक. मॅच द फॉलोइंग टू फिल इन द ब्लँक. आता बघा पहिलं दिलंय गुड वाईन नीड्स नो टू डॅश डॅश आर बेटर दॅन वन. आपण एक एक बघूयात. गुड वाईन नीड्स नो बुश म्हणजे चांगल्या गोष्टींना जाहिरातीची गरज नसते असं वाक्यात आहे. म्हणजे वी डू नॉट ॲडव्हर्टाइज ऑफ गुड थिंग्स. वी डू नॉट ॲडव्हर्टाइज ऑफ गुड थिंग्स असं त्याचा अर्थ आहे. म्हणजे बघा बुश कुठे आहे 2 मध्ये आहे. 2 ने उत्तर कुठे सुरू झालंय 2 ठिकाणी आहे. लक्षात घ्या. म्हणजे हे कॅन्सल करूयात आपण 3 वाले कॅन्सल करूयात. ठीक आहे. टू हेड्स आर बेटर दॅन वन. 2 हेड्स आर बेटर दॅन वन म्हणजे एक व्यक्तीचा सल्ला घेण्यापेक्षा दुसऱ्या व्यक्तीचा सल्ला आपल्यासोबत असेल तर काम नेहमी काय असतं चांगलं असतं. म्हणजे 1 से भले 2 असं म्हणतो ना, एकापेक्षा 2 असलेले कधी उत्तम चांगले. मग काय येणार 2 हेड्स आर बेटर दॅन वन. हेड्स येतं आलं लक्षात घ्या. येथे काय आलं हेड्स आलं लक्षात घ्या. आता बघा मग 3 होतं 3 कुठे हेड्स आलं आपलं उत्तर. इथं पण 2 3 आहेत तिथं पण अजून चान्स गेला नाही. द गेम इज नॉट वर्थ द कॅन्डल असं आपण म्हणतो. कॅन्डल इथं काय ना कॅन्डल म्हणजे त्याला आपण काय म्हणतो द गेम इज नॉट वर्थ द कॅन्डल असं आपण म्हणतो. म्हणजे एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या कष्टाची किंवा प्रयत्नांची त्याला काय म्हणतो किंमत नसणे असं त्याचा. याला निगेटिव्ह मिनिंग असतो. याला काय निगेटिव्ह मिनिंग आहे लक्षात घ्या. ठीक आहे. द गेम इज नॉट वर्थ द कॅन्डल. पुढे डू नॉट पुट ऑल युअर इन वन बास्केट. काहीतरी सुटलंय का इथे. डू नॉट पुट ऑल युअर एग्स पाहिजे लक्षात घ्या है ना. एग्स पाहिजे इन वन बास्केट नाही सॉरी एग्स इथे देणार. रिकामी जागा भरताना डू नॉट पुट ऑल युअर इन वन बास्केट. इथं रिकामी जागा कुठे होती काहीतरी चुकलंय. रिकामी जागा इथं असेल. डू नॉट पुट ऑल युअर रिकामी जागा इथे मित्रांनो लक्षात घ्या. इथं नाही इथे काय येणार एग्ज येणार. रिकामी जागा इथे नाही. हे करेक्शन समजा बघा 57 मध्ये करेक्शन समजून घ्या. ठीक आहे. पण आपण जोड्या त्याच्या आपण बरोबर लावल्यात. मग काय उत्तर आलं मित्रांनो त्याचं लक्षात घ्या. एक्स कुठे आहे एक्स आहे 1 वर म्हणजेच आपलं उत्तर आलं 3 उत्तर आलं आपलं. ठीक आहे. लक्षात घ्या. प्रत्येकाचे अर्थ तुम्हाला व्यवस्थित कळले. आता आपण हा एक्सप्लेन करायचा राहील आपला. डू नॉट पुट ऑल युअर एग्स इन वन बास्केटचा अर्थ होतो सगळा पैसा किंवा सगळं तुमचं एनर्जी असते एकाच गोष्टीमध्ये कॉन्सन्ट्रेट करू नका किंवा एकाच व्यवसायात तुमचा पैसा गुंतवू नका. त्याच्यात लॉस होण्याचे चान्सेस जास्त असतात असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. काय उत्तर आलं आपलं प्रश्न क्रमांक 57चं उत्तर आलं आपलं 3. क्लिअर. चलो नेक्स्ट पुढे. Identify the meaning of the underlined idiom in the following sentence. He was dressed up like a dog's dinner. Dog's dinner बघा त्याला आपण काय म्हणूयात आता डॉग्स डिनर कोणाला आपण म्हणतो लक्षात घ्या. म्हणजे लक्षात पुअरली ड्रेस म्हणजे काय म्हणजे जो सुटेबल असतो तो न घालणे असा त्याचा अर्थ हे येणार नाही. ड्रेस इन अ ट्रॅडिशनल वे एक पारंपरिक पद्धतीने पोशाख करणे हा नाही येणार. ओव्हर ड्रेस इन अ शोवी वे म्हणजे त्याचा आपण काय म्हणतो भडक म्हणजे पाहिल्यावर व्यक्ती हसेल असं म्हणजे गोंधळलेल्या अवस्थेत असणे असे त्याला आपण म्हणतो डॉग्स डिनरला. बरोबर आहे. कपडे घालताना कसे एकदम भडक भपकेबाज दिखावे करणारे कपडे अव्यवस्थित किंवा गोंधळलेल्या अवस्थेत असणे असा त्याचा अर्थ आहे कोणाचा डॉग्स डिनरचा. मग ड्रेस काय ना ओव्हर ड्रेस इन अ शोवी वे दिखावा करण्यासाठी ड्रेस घातलेला आहे पण तो ड्रेस त्याला काय असतो शोटेबल नसतो. म्हणजे त्या ड्रेसमधून काय ऑकवर्ड सिच्युएशन किंवा लाफिंग सिच्युएशन अपसर्ड सिच्युएशन क्रिएट होते. दॅट इज कॉल्ड डॉग्स डिनर. ओव्हर ड्रेस इन अ शोवी वे हा त्याचं उत्तर आलं. 58चं उत्तर काय आलं त्याचं 3. सिव्हिल ड्रेस तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. चला पुढचं. डिसिप्लिन इज ऑन द वेन इन स्कूल्स अँड कॉलेज दिस डेज. ऑन द वेन म्हणजे काय म्हणजे काय लयाला जात आहे म्हणजे शिस्त आज स्कूल आणि कॉलेजमधून काय लयाला जात आहे. तिचा ऱ्हास होत आहे. तिला ग्रहण लागत आहे. ठीक आहे. कमी होत आहे असा त्याचा अर्थ आहे.
सांगा या 4 ऑप्शनमधून काय आहे? स्प्रेडिंग पसरत आहे, स्पायरलिंग नाही, इन्क्रीजिंग नाही, तर डिक्रीजिंग पाहिजे, कमी होत आहे, घटत आहे. ठीक आहे, तिचं अस्तित्व कमी होत आहे. क्लिअर? मग प्रश्न क्रमांक 69 उत्तर काय आलं? 4 आलं. क्लिअर? नेक्स्ट प्रश्न क्रमांक 60 बघा. देअर शॉप्स आर अ बाय वर्ड फॉर गुड व्हॅल्यू. बाय वर्ड फॉर गुड व्हॅल्यू. आयडेंटिफाय द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाइन वर्ड इन द गिवन कॉन्टेक्स्ट. आता याच्यामध्ये बघा 4 ऑप्शन दिलेले तुम्हाला. म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी प्रसिद्ध असणे, एखाद्या वस्तूसाठी, एखाद्या गुणासाठी, वस्तू किंवा एखादा जागा, प्लेस किंवा व्यक्ती प्रसिद्ध असणे, त्याला आपण काय म्हणतो? बाय वर्ड फॉर गुड व्हॅल्यू. ठीक आहे. आता पुण्यामध्ये बघा काका हलवाई आहे, आणखी चितळे आहेत, म्हणजे हे प्रसिद्ध आहेत, त्याला आपण काय म्हणतो? बाय वर्ड फॉर गुड व्हॅल्यू. ठीक आहे. म्हणजेच अ पर्सन ऑर थिंग दॅट इज वेल नोन फॉर अ पर्टिक्युलर क्वालिटी, असं त्याला आपण म्हणतो. अ पर्सन ऑर थिंग दॅट इज वेल नोन फॉर ए पर्टिक्युलर क्वालिटी. ठीक आहे. मग बघा मग काय येणार? येस, इथंच दिलं ते. अ पर्सन ऑर थिंग दॅट इज वेल नोन फॉर अ पर्टिक्युलर क्वालिटी. इथं बघा हे येणार नाही, हे येणार नाही, हे येणार नाही. प्रश्न क्रमांक 60 उत्तर काय आलं? 1. ठीक आहे. चल नेक्स्ट पुढे प्रश्न क्रमांक 61 बघा. अपहिबल इन द कंट्री म्हणजे उलथापालट, म्हणजे देशांमध्ये उलथापालट होणे, म्हणजे सडन अनएक्सपेक्टेड चेंजेस असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे अनएक्सपेक्टेड घटना घडणे असं त्याला आपण म्हणतो अपहिबल इन द कंट्री केम सडन अनएक्सपेक्टेड इव्हेंट फॉर द गव्हर्नमेंट. आता बघा बघ, आता याला अनपेक्षित बदल होणे असा त्याचा अर्थ आहे. अनपेक्षित बदल होण्यासाठी याच्या कोणती याच्यात इडियम आहे ते आपल्याला शोधायचं आहे. सिलेक्ट द मोस्ट ॲप्रोप्रिएट इडियोमॅटिक एक्सप्रेशन फॉर द अंडरलाइन वर्ड इन द अबोव सेंटेन्स. तर बघा मग बोल्ट फ्रॉम द ब्ल्यू आहे, बोल्ट फ्रॉम द ब्ल्यू आहे ना, त्याला आपण काय म्हणतो? काय म्हणतो? बोल्ट फ्रॉम द ब्ल्यू. आता याचा उच्चार ब्ल्यू अशी आपल्याला सवय पडली, दॅट इज ब्लू. बोल्ट फ्रॉम द ब्लू. समथिंग अनएक्सपेक्टेड ऑर सरप्राइझिंगली हॅपन. म्हणजे एखादी अनएक्सपेक्टेड किंवा एखादी गोष्ट घडते त्याला आपण काय म्हणतो? बोल्ट फ्रॉम द ब्ल्यू. सडन अनएक्सपेक्टेड इव्हेंट्स म्हणजेच बोल्ट फ्रॉम द ब्ल्यू होईल. बोल्ट अपराईट नाही, हॅव अ शॉर्ट वन्स बोल्ट नाही, मेक अ बोल्ट फॉर नाही. मग इथं काय येणार? 61चं उत्तर काय येणार मित्रांनो? 61चं उत्तर येणार 1. क्लिअर? चलो नेक्स्ट प्रश्न क्रमांक 62 बघा. फिल इन द ब्लँक विथ द करेक्ट एक्सप्रेशन. शी मेक्स डॅश डॅश अबाउट हर प्रिजुडाइज अगेन्स्ट देम. आता इथे नो बोन्स, नो हँड्स, नो फिंगर्स, नन ऑफ द अबो. आता इथे म्हणजे आता आपण काय म्हणतो? आता याच्यात बघा नो बोन्स. नो बोन्सचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. नो बोन्सचा अर्थ होतो लक्षात घ्या टू बी ट्रान्सपरंट अबाउट समथिंग विदाउट एनी हेजिटेशन ऑर एक्सप्लेनेशन ऑर इक्विव्होकेशन असा त्याचा अर्थ असतो. म्हणजे एखाद्या गोष्टीबाबत खूप स्पष्ट असणे, पारदर्शक असणे, म्हणजे काहीच मागे लपवून न ठेवणे, त्याला आपण काय म्हणतो? नो बोन्स. शी मेक्स नो बोन्स अबाउट हर प्रेजुडाइज अगेन्स्ट देम. म्हणजे स्पष्ट आहे तिचं, ती कोणतीही गोष्ट ते लपवून ठेवत नाही, ती तिचा राग करते तर करते, ते तिला पसंत करते तर करते, असं त्याचा अर्थ आहे नो बोन्स. म्हणजे जी गोष्ट असेल एखाद्या गोष्टीबाबत काय असणे? पारदर्शक असणे, स्पष्ट असणे. प्रश्न क्रमांक 62चं उत्तर येईल 1. नो हँड्स येणार नाही, नो फिंगर्स येणार नाही, नन ऑफ द अबो येणार नाही. क्लिअर? 62चं उत्तर आलं 1. प्रश्न क्रमांक 63 बघा. सेल्फिश पॉलिटिशियन्स आर ट्रबलसम फॉर दोज हू डू नॉट टो द लाईन. आता टो द लाईन म्हणजे बघा सिलेक्ट द मोस्ट ॲप्रोप्रिएट मिनिंग ऑफ द अंडरलाइन फ्रेज इन द अबोव सेंटेन्स. टो द लाईन म्हणजे काय? टो द लाईनचा अर्थ असतो म्हणजे एखाद्याच्या इच्छेनुसार त्याला काम करू देणे किंवा एखाद्या विशिष्ट गटाचे धोरणे किंवा तत्व असणे असा त्याचा अर्थ आहे. काय येईल मग? काय येईल मग सांगा? गो अगेन्स्ट देम त्यांच्या विरुद्ध जाणे नाही. जॉईन द ग्रुप एखाद्या गटाला सामील होणे. सपोर्ट देम त्यांना मदत करणे. ॲक्ट अकॉर्डिंग टू देअर विल त्यांच्या इच्छेनुसार म्हणजे जे गटाचे धोरण वगैरे असतात त्या इच्छेनुसार काम करणे, त्यांच्या इच्छेनुसार काम करणे. हां क्लिअर? प्रश्न क्रमांक 63चं उत्तर काय आलं मित्रांनो? 4 आलं. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 65 बघा, 64 बघा सॉरी. डेजावू झालं, कूप डी ग्रेस झालं, वेट ब्लँकेट झालं, टेक समथिंग. आता याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे? डेजावू हा शब्द गेला आहे आपल्याला.
काय डेजावूचा अर्थ काय? म्हणजे एखादी गोष्ट आठवण्याची जी स्थिती असते त्याला आपण काय म्हणतो? डेजावू म्हणतो. म्हणजे एकचं काय आलं? एकचं ती येणार. द फिलिंग ऑफ रिमेंबरिंग समथिंग, बरोबर आहे. एचं काय येणार? एचं येणार 3. 3 कुठे? 3 आहे का? मिळालंय आपल्याला उत्तर. 3 आहे 4 मध्ये सुरुवातीला. ठीक आहे. आता बघा मग डेजावू मीन्स व्हॉट? द फिलिंग ऑफ रिमेंबरिंग समथिंग. आता पुढे कुप डिग्रेस. कुप डिग्रेस म्हणजे काय? फायनल ब्लो, म्हणजे शेवटचा फटका, तडाखा आपण म्हणतो आपल्या भाषेत. फायनल ब्लो आपण त्याला म्हणतो. बीचं काय आलं? बीचं आलं 1. ठीक आहे. वेट ब्लँकेट. वेट ब्लँकेटला आपण काय म्हणतो? अ पर्सन हू विथ अ पिंच ऑफ सॉल्ट प्रिव्हेंट्स अदर्स फ्रॉम एन्जॉईंग देमसेल्फ. म्हणजे थोडक्यात आपण त्याला म्हणतो विघ्न संतोषी माणूस. त्याला आपण काय म्हणतो? विघ्न संतोषी माणूस. लक्षात घ्या. रंगाचं भंग करणारी व्यक्ती, दुसऱ्याच्या आनंदावर विरजन घालणारी व्यक्ती, त्याला आपण स्पॉइल स्पोर्ट असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो? स्पॉइल स्पोर्ट म्हणजे रंगाचा भंग करतो, त्याला आपण वेट ब्लँकेट असं म्हणतो. लक्षात घ्या. मग सीचं काय येईल? सीचं येईल 4. आणि टेक समथिंग इथं काही राहिलंय का? टेक समथिंग 2 आहे. म्हणजे टेक समथिंग काहीतरी घेणे म्हणजे एखाद्या बाबतीत आपण काय संशयास्पद असणे. मग त्याचं उत्तर येईल डीचं काय येणार? डीचं येणार 2. म्हणजे 3 1 4 3 1 4 2 असं कुठे आहे? असं आहे 4 मध्ये. प्रश्न क्रमांक 64चं उत्तर आलं 4. एकदा परत जोड्या लावा या पद्धतीने. त्याचं उत्तर आहे म्हणजे बघा 3 आहे, एचं 3 आहे, बीचं 1 आहे, सीचं 4 आहे. लक्षात घ्या. सीचं काय आहे? 4 आहे. लक्षात घ्या. सीचं काय आहे? 4 आहे. ठीक आहे. लक्षात घ्या. आणि डीचं 2 आहे. प्रश्न क्रमांक 64चं उत्तर काय आलं मित्रांनो? 4 आलंय. लक्षात घ्या. Select the most appropriate meaning of the underlying expression. New banking policy was presented to us as a fait accompli. fait accompli म्हणजे काय? बघा fait accompli आपण केव्हा वापरतो? fait accompli चा अर्थ होतो, लक्षात घ्या, म्हणजे बँकेने ती पॉलिसी काय केली? प्रेझेंट केलेली आहे, म्हणजे ती ऍक्सेप्ट करण्याशिवाय दुसरा पर्याय न उरणे. किंवा जी घटना आधीच घडलेली आहे ती स्वीकारल्याशिवाय पर्याय नसणे. ती ऑलरेडी लॉन्च केलेली आहे, ते आपलं मान्य करावंच लागेल अशा अर्थाने. मग कोणतं? बेस्ट पॉलिसी म्हणावं लागेल का त्याला? नाही. फेटफुल निंदनीय नाही. लिव्हिंग नो ऑप्शन बट टू एक्सेप्ट म्हणजे स्वीकार करण्याशिवाय पर्याय नाही असा त्याचा अर्थ होतो. डिसिजन दॅट कॅनॉट बी चेंज्ड नाही. प्रश्न क्रमांक 65चं उत्तर काय आलं मित्रांनो? त्याला आपण म्हणतो लिव्हिंग नो ऑप्शन बट टू एक्सेप्ट म्हणजे स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही असं त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. एखादी गोष्ट जी प्रभावित झालेल्यांनी ऐकण्याआधीच काय घडलेली आहे, म्हणजे न दाखवता एखादी गोष्ट करणे, तिला मान्य करायला लावणे, म्हणजे बळजबरी एखादी गोष्ट आपल्या माथी मारणे, थोडक्यात असं. ती ऍक्सेप्ट करल्याशिवाय पर्याय नसणे असा अर्थ. ठीक. 65चं उत्तर काय आलं मग? 3. चलो प्रश्न क्रमांक 66 बघा. सिलेक्ट द मिनिंग ऑफ द अंडरलाइन फ्रेज इन द फॉलोइंग सेंटेन्स. एन्व्हायरमेंटलिस्ट हॅव नो एक्स टू ग्राइंड. नो एक्स टू ग्राइंड तर लक्षात घ्या. एन्व्हायरमेंटलिस्ट म्हणजे पर्यावरणवादी आहे, त्यांचा कोणताही स्वार्थी हेतू किंवा मोटिव्ह नसावा. आता याच्यात बघा मग कोणतं येईल? मग कोणतं येईल? मग टू अन ॲक्स टू बी ग्राउंड नाही येणार. टू मेक अन ॲक्स शार्पर कुऱ्हाडीला धार लावणे असा त्याचा अर्थ आहे. टू यूज अन ॲक्स टू ग्राइंड नाही. मग हॅव सम सेल्फिश मोटिव्ह म्हणजे काही स्वार्थी उद्देश किंवा हेतू नसावा असा त्याचा अर्थ आहे. मग हॅव नो एक्स टू ग्राइंडचा अर्थ होतो हॅव सम सेल्फिश मोटिव्ह, काही स्वार्थी उद्देश असणे असा त्याचा अर्थ आहे. क्लिअर? चलो नेक्स्ट. आता पुढचा प्रश्न बघा 67 नंबरचा. यू मस्ट टेक हार्ट अँड फेस लाईफ बोल्डली. यू मस्ट टेक हार्ट अँड फेस लाईफ बोल्डली. टेक हार्ट. टेक हार्टचा अर्थ होतो बघा, म्हणजे त्याला आपण म्हणतो फील बोल्ड असं आपण त्याला म्हणतो. म्हणजेच काय? मनाची उभारी धरणे, धीर धरणे, म्हणजे आपला तोल जाऊ न देणे असं आपण त्याला म्हणतो टेक हार्टला. मग कुठे येतो? फील एक्सेसिव्हली नाही. टेक ॲडव्हान्टेज एखाद्या गोष्टीचा फायदा घेणे नाही. फील बोल्ड म्हणजे धीर धरणे, उभारी घेणे, मनाचा तोल जाऊ न देणे. ठीक आहे, असं होतं. वर्क हार्ड नाही. मग प्रश्न क्रमांक 67चं उत्तर काय आलं? फील बोल्ड. क्लिअर? चलो नेक्स्ट. तर ठीक आहे.
मित्रांनो, ठीक आहे, आपण 67 क्वेश्चन्स घेतलेत आज. खूप फास्ट झालं आपलं सेशन. ठीक आहे, आजचं सेशन खूप फास्ट झालं. ठीक आहे, 67 क्वेश्चन्स आपण घेतले आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, मग लक्षात आलेत का सगळ्यांना? म्हणजे कमी वेळेत जास्त घेतलेत आपण, लक्षात घ्या. आजचं लेक्चर कळलं सगळ्यांना व्यवस्थित? कमेंट करून सांगा. जे पहिल्यांदा आपल्या चॅनलला आलं असतील त्यांनी चॅनल जॉईन करा, शेअर करा, कमेंट करा, है ना. आणि काही डाऊट असतील तर इथं प्रश्न टाका कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी कमेंट करा. काही डाऊट असतील, शिकवताना एखादं उत्तर माझं राहिलं असेल किंवा वेगळ्या पद्धतीने किंवा चुकलं असेल तरी तिथे कमेंट करा, मी त्याचं उत्तर देत असतो, लक्षात घ्या. ठीक आहे, चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पार्ट 2 मध्ये. इडियमचा पार्ट 2 उद्या असेल. त्याच्यानंतर फ्रेझल वर्ब असतील, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपण वन वर्डचं घेतलंय आपण, म्हणजे सिनॉनिम झालं, अँटोनिम झालं, वन वर्ड झालं. आता इडियम फ्रेजेसचा सेकंड पार्ट उद्या असेल. नंतर त्याच्यानंतर फ्रेझल वर्ब असेल. फ्रेझल वर्ब नंतर होमोफोन्स आपण घेऊयात. ठीक आहे, होमोफोन्स घेऊयात. सगळे आपण सिस्टमॅटिक घेऊयात, काही हरकत नाही. ठीक आहे, 6:30लाच असेल लेक्चर उद्या, लक्षात घ्या. उद्या जास्तीत जास्त हे लेक्चरची लिंक तुमच्या मित्रांना शेअर करा. ठीक आहे, चला ठीक आहे.